सुरुवात करावी. धन्यवाद. धन्यवाद संजयजी. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स, इंडस्ट्री, ॲग्रिकल्चर याच्या स्किल समिट 2022 या उपक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. मंचपीठावरती असलेले माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष श्री नरहरी झिरवळ साहेब यांचं सर्वांचं मी स्वागत करतो. या उपक्रमाबद्दल कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी मी थोडक्यात आपल्याला कल्पना देऊ इच्छितो. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स हे 1927 साली माननीय श्री नाही वालचंद हिराचंद सेठ यांच्या उपक्रमाने, यांच्या पुढाकाराने सुरू झालेली ही संस्था आहे. आणि याचं मेन कार्य म्हणजे जे कोणी शिक्षण संस्था आहेत, उद्योग आहेत, ॲग्रिकल्चर आहे, तर यांच्यासाठी काम करणे, त्यांच्या प्रगतीसाठी काम करणे हा या चेंबरचा मुख्य उद्देश आहे. आणि या उद्देशाला धरून गेली जवळजवळ 95 वर्षे चेंबर काम करत आहे. माननीय श्री ललितजी गांधी यांनी आता याचा अध्यक्षभार स्वीकारलेला आहे. आणि त्याच्या अंतर्गत आपण विविध उपक्रम, त्यातला पहिला उपक्रम म्हणजे हा स्किल समिट 2022. याच्यामध्ये एका बाजूला आपल्याला कल्पना आहे की इंडस्ट्री किंवा उद्योग याला प्रॉब्लेम फेस होत आहेत, त्यांच्याकडे भरपूर जॉब ओपनिंग्ज आहेत, अपॉर्च्युनिटीज आहेत, संधी आहेत. परंतु दुसऱ्या बाजूला जे विद्यार्थी आहेत किंवा जे ग्रॅज्युएट पासआउट होत आहेत त्यांच्याकडे डिग्री आहे, परंतु ती उद्योग क्षमता नसल्यामुळं इंडस्ट्रीला त्याच्या बाबतीत बरीचशी अडचण येते. तर या सर्वांना एका मंचावरती, एका व्यासपीठावरती आणणं, त्यांच्यामधला समन्वय साधणं आणि याच्यामधून जो काही उत्तर किंवा सोल्युशन याच्यामधून काढेल त्याच्याप्रमाणे सर्व भागधारकांसाठी, सर्व स्टेक होल्डरसाठी चांगला उपक्रम राबवणे हे चेंबरचं एक महत्त्वाचं काम आहे. आणि या संदर्भात आज इथे जे काही चर्चासत्र होतील त्याच्यामध्ये विषय असे आहेत की एका बाजूला राज्य शासनाने सुद्धा काही इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे, त्यांच्या बाजूनेही काही उपक्रम राबवले जात आहेत. दुसऱ्या बाजूला AICTE असेल किंवा अशा काही संस्था आहेत, त्यांनी सुद्धा काही नवीन चेंजेस किंवा बदल घडवू घातलेले आहेत. आणि एका बाजूला इंडस्ट्री आहे की ज्यांच्यासाठी सुद्धा काही बदल घडत आहेत. तर या सर्वांना एका व्यासपीठावरती आणून याच्यामधून कार्य पुढं नेणे हे याचा प्रयत्न आहे. आणि या संदर्भात महाराष्ट्र चेंबरने बिझनेस सोल्युशन पॉलिक्लिनिक प्रोग्राम हा उपक्रम राबवलेला आहे. त्याच्यामध्ये यावर्षी जवळजवळ 30,000 विद्यार्थ्यांसाठी इंडस्ट्री कनेक्ट हा उपक्रम राबवला जात आहे, ज्याच्यातून 3,500 विद्यार्थी ऑलरेडी या उपक्रमातून पार पडून पुढं आलेले आहेत. इंडस्ट्री कनेक्ट नंतर ते सध्या इंडस्ट्री रेडीनेस आणि स्किल एन्हान्समेंट याच्यावरती काम करत आहेत. याच्याशिवाय यावर्षी इनोव्हेशन इग्निशन इनिशिएटिव्ह हा उपक्रमही राबवण्याचा महाराष्ट्र चेंबरचा संकल्प आहे की ज्याच्यामधून उद्योगातून येणारे स्टार्टअप्स, त्यांच्यासाठी आयडिया रेझोनेटर, आयडिया ॲक्सेलरेटर, स्टार्टअप ॲक्सेलरेटर आणि त्याच्यानंतर इन्व्हेस्टर मीट अशा प्रकारचा उपक्रम राबवून त्या स्टार्टअप्सना प्रोत्साहन देणे आणि त्याच्यातून उद्योग निर्मिती करणे, रोजगार निर्मिती करणे आणि ज्या काही शासनाच्या ऑब्जेक्टिव्ज आहेत त्या ऑब्जेक्टिव्हच्या दृष्टीनं काम करणे हे चेंबरचं उद्दिष्ट आहे. त्या अनुषंगाने आपण हा कार्यक्रम इथं राबवत आहोत. तर थोडक्यात एवढी कल्पना देऊन मी सर्वात प्रथम आपल्या चेंबरचे अध्यक्ष श्री ललित गांधी सर आहेत, तर त्यांना मी विनंती करतो, श्री ललित गांधी सर त्यांना विनंती करतो की त्यांनी डायसवरती येऊन साधारण चेंबर आता ह्या ज्या काही ॲक्टिव्हिटी राबवत आहे. ओके. सो सर्वात प्रथम आपण श्री नरहरी झिरवळ साहेब यांचा सत्कार इथं आल्याबद्दल धन्यवाद सर. आणि तुमचं ह्या क्षेत्रातलं जे काही काम आहे, स्किल डेव्हलपमेंट, हा आम्हाला कल्पना आहे की तुमचा जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि या अनुषंगानं मी चेंबरचे अध्यक्ष श्री ललित गांधी सर यांना विनंती करतो की त्यांनी श्री नरहरी झिरवळ सरांचा शाल
आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. धन्यवाद सर. आता मी महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष श्री ललित गांधी सर यांना व्यासपीठावरती यांना डायसवरती अरेंज करतो सो दॅट ही कॅन शेअर सम थॉट्स विथ यू. हे फोन घ्या. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्री अँड ॲग्रिकल्चरच्या उत्तर महाराष्ट्र विभागाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या शुभारंभाचे औचित्य साधून आज आपण दिवसभरात 3 सत्रामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले. त्यातलं शेवटचं सत्र आहे स्किल डेव्हलपमेंट समिटचं. या सत्राच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र विधानसभेचे उपसभापती असले तरी ते प्रभारी अध्यक्षही आहेत असे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नरवरी झिरळ साहेब, चेंबरमधील आमचे सहकारी ज्येष्ठ वरिष्ठ उपाध्यक्ष श्री उमेश दासरथीजी, या विभागाचे उपाध्यक्ष सुधाकर देशमुख साहेब, VTP असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे अध्यक्ष स्वप्नील शहा व व्यासपीठासमोर उपस्थित असलेले सर्व माझे सहकारी मान्यवर, आजच्या विविध सत्रामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आलेले विविध मान्यवर, आपल्या सर्वांचं मी या 3ऱ्या सत्रामध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. जेवणानंतरची वेळ आहे आणि सगळ्यांना अगदी कौतुक वाटेल असा जिव्हाळ्याचा विषय आहे स्किल डेव्हलपमेंट, ज्यातल्या निम्म्या गोष्टी आपल्या डोक्यावरून जात असतात. तरीही आपण एवढ्या संख्येने उपस्थित आहात हे आपली या विषयाबद्दलची तळमळ लक्षात आणून देतं. आजच्या शिक्षण व्यवस्थेतील आणि व्यापार उद्योग या दोन्ही क्षेत्रातील बदलत्या संदर्भाच्या पार्श्वभूमीवर स्किल डेव्हलपमेंट हा पूर्ण देशभर सगळ्यांच्या चर्चेच्या प्राधान्याचा विषय झालेला आहे. आणि सरकारनं गेल्या 5 वर्षामध्ये या क्षेत्रामध्ये प्रचंड पैसे खर्च केलेत. त्याचा रिझल्ट किती मिळाला हे ॲनालिसिस हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. सरकारला अपेक्षित रिझल्ट त्यातनं प्राप्त न झाल्यानं त्यांच्या धोरणामध्ये अनेक नवीन बदल झाले आहेत. हे बदलही आपण या निमित्तानं पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. एज्युकेशन आणि इंडस्ट्री अँड अकॅडमिया कोलॅबरेशन या विषयावर प्राधान्यानं सध्या फार फोकस आहे. त्या दृष्टीनं आपल्याला चेंबर म्हणून काय भूमिका घेता येईल याचाही विचार आपल्याला या निमित्तानं या उत्तर महाराष्ट्र विभागाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं करायचं आहे. वर्षभर आम्ही जे विविध कार्यक्रम या विभागात आणि एकूणच महाराष्ट्रात राबवणार आहोत त्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट हे आमच्या टॉप प्रायोरिटीमध्ये आहे. आणि 6 विभागामध्ये 6 एक्सलन्सी सेंटर आपण या ॲक्टिव्हिटीसाठी 2022 आणि 2023 या 2 वर्षात उभारण्याचा निर्णयही काल घेतला आहे. या संदर्भातले बरेच विषय वेगवेगळे मान्यवर तज्ज्ञ आहेत ते सगळे आपल्यासमोर मांडतील. या निमित्तानं खरं तर आज ज्यांच्याकडे नव्यानं हा कौशल्य विकास विभागाचा पदभार सोपवला ते राजेश टोपे उपस्थित राहणार होते, परंतु काही अपरिहार्य अन्य महत्त्वाचे कार्यक्रम त्यांना अन्यत्र लागल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. काल बराच प्रयत्न केला, एक चार्टर हेलिकॉप्टरनं ते येतील असा त्यांचा प्रयत्न सुरू होता, परंतु ते काही जुळून नाही आले वेळा. त्यामुळे कदाचित थोड्या वेळात आपल्याशी ते ऑनलाईन जोडले जातील आणि या निमित्तानं राज्य सरकारकडून आपल्या असलेल्या अपेक्षा याविषयी ते मार्गदर्शन करतील. स्किल डेव्हलपमेंटचे सोसायटीचे चेअरमन सेक्रेटरी दीपेंद्र कुशवाहा जे IAS अधिकारी आहेत स्किल डिपार्टमेंटचे, तेही त्यांच्यासोबतच येणार होते. ते न आल्यामुळं त्यांचंही आता ऑनलाईनच आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. आता गेले 2 वर्ष आपल्याला त्याची सवय झालेली आहे ऑनलाईनच्या माध्यमातून हे सगळं मार्गदर्शन घेण्याची, आणि तेही आज आपण घेऊ. पण एक आश्वासन टोपे साहेबांनी मला कालच्या त्यांच्या फोनवरच्या झालेल्या बोलण्याच्या वेळी दिलेलं आहे की जे काही तुमचे विषय आजच्या सभेत चर्चेला जातील त्याचा तुम्ही एक रिपोर्ट तयार करून मंत्रालयामध्ये तुम्ही सगळे प्रमुख लोक त्या विषयावर चर्चा करण्यासाठी या सगळ्या अधिकाऱ्यांच्या बरोबर आणि सगळे कन्सर्न डिपार्टमेंटला एकत्र बोलून आपण त्या विषयावर चर्चा करू आणि तुम्हाला अपेक्षित असलेले निर्णय देण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर जे पेंडिंग विषय आहेत, VTP असोसिएशनचा ज्वलंत विषय गेल्या 3-4 वर्षातले पेमेंट्स बाकी आहे, तर त्या संदर्भातही त्यांना मी काल बोललो, त्याही विषयी त्यांनी आपल्याला लवकरात लवकर सोल्युशन देण्याचं मान्य केलेलं आहे.
आपल्याला कदाचित प्रश्न पडेल की आता स्किल डेव्हलपमेंटचा आणि झिरवळ साहेबांचा काय संबंध आहे. हे आदिवासी भागातल्या सामान्य लोकांसाठी आपलं आयुष्य अर्पण केलेलं एक रांगडा गडी, ह्याचा आणि स्किलच्या डेव्हलपमेंटचा नेमका काय संबंध आहे, असा कदाचित त्यांच्या वेशभूषेवरून आपल्याला प्रश्न पडेल. परंतु त्यांच्याशी तुम्ही ज्यावेळी बोलाल, एक तास जर गप्पा मारल्या तर तुम्हाला ते तुमचे कोट वगैरे काढून टोपी घालायची इच्छा होईल, इतकं प्रचंड ज्ञान त्यांच्याकडे आहे. आणि वेगवेगळ्या विषयांचा त्यांचा अभ्यास, आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची म्हणजे त्यांची असलेली तळमळ. आणि ते एक आदिवासी विभागाचं ते प्रतिनिधित्व करतायत. त्या आदिवासी विभागातल्या लोकांच्या जीवनमान कसं सुधारेल, त्यांच्या आयुष्यामध्ये बदल कसे होतील, यासाठी प्रचंड काम त्यांनी केलेलं आहे आणि करतायत. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत असेल, यावेळच्या राज्याच्या अर्थसंकल्पाच्या वेळेला झिरवळ साहेबांनी महाराष्ट्र चेंबरच्या पदाधिकाऱ्यांना हाऊसमध्ये उपस्थित राहून बजेट ऐकण्यासाठी आम्हाला आमंत्रित केलं होतं. आम्ही जाऊन त्या ठिकाणी ते बजेट ऐकलं आणि त्या बजेटच्या आधी आम्ही त्यांच्याबरोबर बऱ्याच चर्चा केल्या. झिरवळ साहेबांचं व्हिजन आहे फार मोठं, म्हणजे एक साधा माणूस किती प्रचंड काम करू शकतो हे आम्ही झिरवळ साहेबांच्या माध्यमातून गेले 2 वर्ष सातत्याने अनुभव घेतोय त्याचा. त्यांच्या वेगवेगळ्या विषयाचा अभ्यास करण्याची त्यांची पद्धत ही खरंच आपल्या सगळ्यांना आश्चर्यचकित करेल अशी आहे. त्यांनी प्रयत्न करून त्यांच्या त्या पदाच्या असलेल्या ताकदीचा आणि मिळालेल्या अधिकाराचा वापर करून अनेक प्रश्न सोडवले आहेतच. परंतु या बजेटमध्ये दिंडोरी तालुक्यामध्ये आदिवासी युवकांच्यासाठी स्वतंत्र MIDC त्यांनी मंजूर करून घेतली. एक फार मोठी उपलब्धी आहे. यांचं व्हिजन शेतीला विकासाचं धोरण करण्याबरोबरच शेतकऱ्याचा मुलगा, आदिवासी कुटुंबातला मुलगा हा उद्योगातसुद्धा आला पाहिजे, यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले आणि MIDC मंजूर करून घेतली. आणि त्यांच्या कामाची पद्धत मी जवळून बघितली. त्याचं फंड ॲलोकेशन, जागा ॲलोकेशन हे सगळं होईल. पुढच्या बजेटच्या आधी ती MIDC सुरू झालेली असेल याची आम्हाला झिरवळ साहेब खात्री आहे. आणि चेंबर या नात्यानं त्यांनी आमच्याकडून ज्या काही यासंबंधी अपेक्षा व्यक्त केल्यात यापूर्वी उद्योगाच्या उभारणीसाठी, त्या MIDCच्या पूर्ण डेव्हलपमेंटसाठी, ते नक्की आम्ही चेंबर म्हणून पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि त्यांनी जे विकासाचं स्वप्न पाहिलेलं आहे त्यामध्ये आमचा वाटा नक्कीच त्यामध्ये साहेब हक्काचा आणि आपल्याला समाधान देईल अशा पद्धतीचा असेल. झिरवळ साहेबांना बोलण्यामध्ये दुसराही आमचा स्वार्थ आहे. त्यांचं स्वतःचं व्हिजन तर अतिशय छान आहे, परंतु त्याचबरोबर त्यांच्याकडे जे अधिकार आहेत किंवा ते ज्या पदावर आहेत त्या पदाला घटनात्मक अधिकार आहेत. त्यामुळे ते कुठल्याही खात्याच्या मंत्र्याला बोलवू शकतात, कुठल्याही विषयावर त्यांना सूचना देऊ शकतात. ते सूचना एक प्रकारचे आदेश असतात. त्यामुळे या अनेक छोट्या छोट्या गोष्टी, काही महत्त्वाच्या गोष्टी वेगवेगळ्या खात्याच्या आपल्याला त्यांच्या माध्यमातून त्या मंत्र्यांना बैठकीला बोलवून किंवा त्यांच्या माध्यमातून बैठका आयोजित करून आपले विषय त्या ठिकाणी मांडण्यासाठी एक हक्काचं नेतृत्व आम्हाला मिळालेलं आहे. हाही आमचा स्वार्थ साहेब आपल्याला या ठिकाणी बोलवण्यामध्ये नक्की आहे आणि ते करतील याची मला खात्री आहे. अनेक विषय, आज एक महत्त्वाचा विषय मला आपल्याला आवर्जून सांगायचं. गेले 5 वर्ष हे स्किल डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग देणाऱ्या राज्यामध्ये जवळपास 6,000 संस्था आहेत. सरकारनं त्या वेळेला ज्या ज्या योजना जाहीर केल्या त्यावेळी जे निकष घालून दिले ते निकष या सगळ्यांनी पूर्ण करून काम केलं. परंतु 2, 4, 5 वर्षानंतर एखाद्या त्रुटी त्यामध्ये काढून या सर्वांचं पेमेंट सरकारनं तटवलेलं आहे आणि ती रक्कम आहे 500 कोटी रुपयांची. म्हणजे एखाद्या राज्यातलं एखाद्या सेगमेंटचं 500 कोटी रुपये जर तुम्ही अडकवणार असाल तर त्या संस्था पुढे जगतील कशा किंवा पुढे ते काम करतील कशा, किंवा 2-5% संस्थांनी काही चुकीचं काम केलं असेल, असू शकतं, प्रत्येक क्षेत्रात असतात अशी लोकं. त्यामुळे तुम्ही सगळ्या 100% लोकांना त्याच नजरेनं बघणं आणि सगळ्यांना अडचणीत आणणं हा एक अतिशय चुकीचा प्रकार या महाराष्ट्रासारख्या राज्यात होतोय, ही आपल्या सर्वांसाठी खेदाची गोष्ट आहे. आणि झिरवळ साहेबांच्या माध्यमातून टोपे साहेब माझे व्यक्तिगत मित्र आहेत. त्यांनी मला काल कमिटमेंट दिली आहे की ज्यावेळी मुंबईत बसू त्यावेळी तुझं ते काम सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मी निर्णय घेतला असेल, एवढी कमिटमेंट त्यांनी काल मला दिलेली आहे. त्यामुळे मला त्यांच्याबरोबर 20 वर्षाचा माझा कामाचा अनुभव आहे. कारण नक्की VTBचे प्रश्न, स्वप्नील शहा माझे मित्र आहेत आणि VTBच्याबद्दल सातत्यानं ते माझ्याशी भांडत असतात. म्हणजे माझा आता 30-40 वर्ष जुना मित्र आहे, पण परवा आम्ही भांडून मैत्री तोडण्यापर्यंत आमचं गेलं VTBच्या विषयासाठी. त्यामुळे तुम्ही आमचे प्रश्न मांडणार आहे का नाही, आमचे प्रश्न सोडवणार आहे का नाही. म्हणजे त्यांची भले आमचा वाद असेल तर मी सकाळी फोन करून माफी मागितली त्याची, की आपण असं काही भांडायची गरज नाही, तुझी तळमळ त्या सेगमेंटसाठी आहे, तुझा काही व्यक्तिगत स्वार्थ नाही आहे त्यामध्ये. तर चेंबर नक्कीच या विषयामध्ये राज्यातल्या सगळे VTBच्या बरोबर असेल. ते VTB आमच्याबरोबर असले तरी आणि आमच्याबरोबर नसले तरी. या राज्यामध्ये आणि या देशामध्ये एकूणच समाजामध्ये एक मोठा ड्रॉबॅक आपल्याला बघायला मिळतो की आपण या विकासाच्या दृष्टीने वाटचाल करताना आपले सगळ्यात मोठं स्किल आत्मसात केलं आहे ते एकमेकाचे पाय खेचण्याचं. हे स्किल आत्मसात करण्याऐवजी आपण सगळे एकत्र होऊन
संघटित राहण्याचं जर स्किल आत्मसात केलं तर मला वाटत नाही तुमचा हा प्रश्न 4 वर्ष चिघळत राहिला असता. श्रेय कुणाला मिळेल किंवा कुणाला क्रेडिट मिळू नये यासाठी हा प्रश्न 4 वर्ष भिजत पडला आहे असं माझं स्वप्नील शाह तुम्हाला सगळ्यांना स्पष्ट सांगणं आहे. आणि हे तुम्ही आपापसातली भांडणं संपवा आणि कुठंतरी या विषयावर कॉमन अजेंडा घेऊन एकत्र या, तर आपल्याला सरकारला सुद्धा झुकवता येईल. आणि तुमच्यात भांडणं लावून सरकार मजा बघत बसते, कशाला तुम्हाला 500 कोटी रुपये द्यायचे, तुम्ही बसा भांडत. आता हे क्रेडिट मिळू नये म्हणून हा वाद तुम्ही ह्या 6,000 संस्थांना संपवणार आहे का, हे तुम्हीसुद्धा विचार करण्याची गरज आहे. तर या सगळ्या गोष्टींचं आपण आपल्या चुकांचं आत्मपरीक्षण करण्याचं स्किल आत्मसात या निमित्तानं केलं तरी आजच्या समिटची आपली ती फलश्रुती आहे असं मी मानेन. मनीष पाटील यांनी वेगवेगळ्या वक्त्यांना आपण या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे, त्यांचं सगळ्यांचं आपण ऐकणार आहोत. पुन्हा एकदा आम्ही आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या या सुवर्ण महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून चेंबरमध्ये ज्याने आपलं पूर्ण आयुष्य चेंबरच्या सेवेसाठी समर्पित केलं असे 2 आमचे चेंबरच्या सहकारी ज्येष्ठ सहकाऱ्यांना या निमित्तानं आम्हाला सन्मानित करायचं आहे. मी जिरवळ साहेबांना विनंती करेन आपल्या शुभ हस्ते आम्हाला आमच्या चेंबरचे सेक्रेटरी म्हणून ज्यांनी जवळपास 35 वर्ष काम केले ते चंद्रकांत दीक्षित आणि सर कारव्या म्हणून ज्यांनी काम केलं आणि चेंबरच्या इतिहासाचे अभ्यासक आणि ते पिन आउट करण्याचं किंवा पेन आउट करण्याचं काम ज्यांनी अतिशय अवघड काम केलं ते दिलीप साळवेकर, या दोघांचाही सत्कार आम्हाला आपल्या हस्ते करायचा आहे. मी आपल्याला विनंती करतो आपण या दोघांचाही सत्कार करावा आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दिलीप साळवेकर साहेब 1975 पासून आमच्या चेंबरशी असोसिएटेड आहेत आणि चंद्रकांत दीक्षित जे बापू म्हणून प्रसिद्ध आहे नाशिकमध्ये, ते 1979 पासून चेंबरशी संलग्न आहेत. नाशिक शाखा ज्या उत्तर महाराष्ट्र जेव्हा 50व्या वर्षात पदार्पण करते, तर या पदार्पणाच्या निमित्ताने त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल सर्व नाशिककरांच्या वतीने, सर्व चेंबरच्या वतीने, सर्व जीसींच्या वतीने तुमचे खूप खूप आम्ही आभारी आहोत. चेंबरला एक नवी उंची, एक नवीन आयाम गाठून देण्यासाठी तुमचा खूप मोठं सहयोग, खूप मोठा प्रयत्न आणि सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. असं सहकार्य पुढेही अपेक्षित ठेवतोय दीक्षित साहेब आणि साळवेकर साहेब, ते तुम्ही निश्चित द्याल याची आम्हाला खात्री आहे. जिरवळ साहेब, तुमच्याकडनं आम्हाला अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ज्याच्यामध्ये आज स्किलच्या संदर्भात कार्यरत असलेली सोच ही जी संस्था आहे त्याचे श्री व्ही नामदेव इथे आलेले आहेत. मिस्टर व्ही नामदेव, प्लीज कम ऑन द स्टेज. आणि पल्लवी गांगुर्डे मॅडम इथे आलेल्या आहेत, CEO आहेत त्या सोच संस्थेच्या. त्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. सागर, तुम्हाला विनंती आहे की आपण जे MOU बनवलेत ते एक्सचेंजसाठी जिरवळ साहेब आणि या सोच संस्थेच्या कडे देण्यात यावे. स्किलच्या संदर्भात महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स आणि सोच या 2 संस्थांमध्ये आम्ही एक MOU साईन केलं आहे. त्या संदर्भात एक्सचेंज ऑफ MOU आणि ॲग्रीमेंट आम्ही आज या 50व्या वर्षाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षारंभाच्या निमित्ताने करत आहोत. त्याचप्रमाणे आज ब्ल्यूमार्क सॉफ्टवेअर प्रायव्हेट लिमिटेड ही सॉफ्टवेअरमध्ये कार्यरत असलेली कंपनी आणि महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स यांच्यामध्ये सुद्धा एक एक्सचेंज ऑफ MOU होणार आहे. तर सागर, यासाठी गोविंद सदावर्ते एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर इथे आलेले आहेत. त्यांना विनंती आहे की त्यांनी मंचावर यायचं आहे. त्यांनी आम्हाला एक फ्री वेबसाईट दिलेली आहे ज्याच्यामध्ये मेंबर्सचा डाटा, सगळ्या मेंबर्सला फ्री एक्सचेंज ऑफ हे मिळण्यासाठी त्यांनी एक फ्री सॉफ्टवेअर आणि फ्री वेबसाईट उपलब्ध करून दिली आहे. त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. यानंतर आदरणीय जिरवळ साहेब, तुम्हाला विनंती आहे की आपण स्वप्नील शहाजी, तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आपलं मनोगत व्यक्त करावं.
व्यासपीठावर उपस्थित या राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ साहेब, त्याचबरोबरीनं महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे माझे मित्र, सहकारी आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो ते डॅशिंग अध्यक्ष ललितभाई गांधी, त्याचबरोबरीनं व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र चेंबरचे उपाध्यक्ष सुधाकरजी देशमुख, तसेच राज्याच्या विविध जिल्ह्यातून आलेल्या VTP संस्था, या सर्वांचं स्वागत करतो. आणि VTPंच्या अडचणीसंदर्भात गांधीसाहेब, आपण जो VTPंना बोलण्याची जी संधी दिलीत याबद्दल मी सर्वप्रथम आपले आभार मानतो. आणि गांधीसाहेब, काळजी करू नका, VTPंवरनं आपली मैत्री काही तुटणार नाही आणि उलट या मैत्रीचा धागा अजून घट्ट झाला. कदाचित त्या व्यक्तीवरनं का होईना की त्याची माझी जी तळमळ होती आणि जे प्रश्न होते ते मांडण्यासाठी का होईना आज तुम्ही टोपे साहेबांना फोन केलात आणि प्रश्न टोपे साहेबांनी सोडवण्याचं आश्वासन दिलं. कदाचित ते त्या भांडणाचं फलित असावं असं मी मानतो. कधी कधी भांडणंही चांगली असतात. सर, VTP असोसिएशन ही 2016 साली सुरू झाली. झिरवाळ साहेब, मला खास आपल्याला या निमित्तानं सांगायचं आहे, कारण निर्णय सगळे आपल्या हातात असतात आणि आपल्या विधानसभेमध्ये होतात. महाराष्ट्र शासनाने खूप चांगला उपक्रम राबवला की संस्थांच्या माध्यमातून युवकांना प्रशिक्षण देण्याचं आणि त्याच्यानंतर त्यांना रोजगार देण्याचं. परंतु त्यांच्या धोरणामध्ये सातत्यानं होत असलेले बदल आणि त्या बदलांमुळे VTP संस्थांवरती होत असलेला अन्याय हा कुठेतरी आपल्याला समजला पाहिजे, जेणेकरून हा अन्याय दूर होऊन येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील युवकांना अधिक चांगल्या पद्धतीने प्रशिक्षण देता यावे आणि त्यांना रोजगार निर्माण व्हावा, यासाठी असोसिएशनसुद्धा कार्यरत आहे. आणि महाराष्ट्र चेंबरची VTP असोसिएशन ही असोसिएट मेंबर आहे, त्यामुळे चेंबरचं पण अधिकार आहे आणि आमचाही चेंबरवर अधिकार आहे की चेंबरने आमचे काम पुढं नेलं पाहिजे. आणि चेंबरकडनं आम्ही ललितभाई यावेळेला आपल्याकडनं मागणी करतो आणि अपेक्षा ठेवतो की CSR फंडातून जे काम दिलं जातं ते VTP असोसिएशनच्या VTP संस्थांना आपण द्यावं आणि जेणेकरून VTPंना ज्या वेळेला बॅचेस इतर नसतात त्यावेळेला त्या CSR फंडातनं इंडस्ट्री ओरिएंटेड ट्रेनिंग देता येईल. VTP असोसिएशनचे वतीनं मी या ठिकाणी आज प्रॉब्लेम मांडताना मला पहिल्यांदा एक सांगायचं की शासनाने जो उपक्रम राबवला त्या उपक्रम राबवत असताना शासनावरती काही बाबतीत शासनाकडेच त्या गोष्टींचा खुलासा नसल्यामुळे हा गोंधळ निर्माण झालेला आहे. साहेब, 2017 पासूनची आमची बिलं प्रलंबित आहेत. जवळपास ललितभाईंनी उल्लेख केला 500 कोटींच्या आसपासची बिलं प्रलंबित आहेत. ती बिलं का प्रलंबित आहेत त्याची काही माहिती नाही. बिलं रिजेक्ट केली गेलीत, कुठल्या आधारावर रिजेक्ट केलीत त्याची कल्पना दिली जात नाही. सोसायटीमध्ये गेल्यानंतर त्याचं प्रॉपर उत्तरसुद्धा आम्हाला मिळत नाही. त्याचबरोबरीनं प्लेसमेंटच्या बाबतीत प्लेसमेंट त्या विद्यार्थ्याला देणं इथंपर्यंत ठीक होतं, पण तो प्लेसमेंटवर 6 महिने टिकावा याची सक्ती शिक्षण संस्थांवरती का? तो विद्यार्थी 6 महिने तिथं काम, त्याला तिथलं वातावरण नाही आवडलं, तिथलं त्याच्या मालकाबरोबर नाही जमलं, त्यानं जॉब सोडला, तर त्याची जबाबदारी VTPंवर दिलेली आहे आणि त्याच्यासाठी त्याचं बिल रिजेक्ट केलं गेलेलं आहे. बरं, या प्लेसमेंटची सुद्धा व्हेरिफिकेशन 2016च्या प्लेसमेंटचे व्हेरिफिकेशन लॉकडाऊनच्या काळामध्ये 2021 साली झाले साहेब, म्हणजे 5 वर्षांनी. आणि 5 वर्षांनी ती व्हेरिफिकेशन होऊन तो विद्यार्थी ज्या वेळेला खरं सांगेल खोटं सांगेल याचं कुठलंही व्हेरिफिकेशन नाही. ज्याच्या आम्ही त्या विद्यार्थ्याचे प्लेसमेंटचे रेकॉर्ड अपडेट केलेले आहेत, त्याच्या सॅलरी स्लिप अपडेट केलेले आहेत, असं असताना सुद्धा ती प्लेसमेंटची बिलं रिजेक्ट केलेली आहेत. साहेब, 1 महिन्याचा छोटासा कोर्स होता GST, ज्याच्यात शासन आम्हाला 800 रुपये देणार आहे. त्या 800 रुपयाला सुद्धा त्यांनी प्लेसमेंटची सक्ती केली आणि त्या मुलाला 6 महिन्याचं प्लेसमेंट असली पाहिजे आणि त्यामध्ये सुद्धा मिनिमम वेजेस म्हणजे महिना 12,000 रुपये पगार. मी त्याला महिन्याचा GST शिकवणार, महिना 12,000चा पगार द्यायला आलो तर साहेब कशाला लोक शाळा कॉलेजला गेली असती, माझ्याकडे झाली असती ना. आणि हा विषय आम्ही वारंवार शासनाकडे मांडायचा प्रयत्न करतोय, पण माहिती नाही समहाऊ मगाशी ललितभाईंनी उल्लेख केल्याप्रमाणे एकता नसल्यामुळे कदाचित हा विषय होत असावा. आणि साहेब, रजिस्ट्रेशनच्या बाबतीत दर 2-2 वर्षाला शासनानं बदल करत गेले. 2014ला पहिलं MES खाली आणलं, त्याच्यानंतर 2016ला VTP केल्या, 2018ला VTI केलं, 2020ला स्मार्ट आणलं. नेमकं काय करायचं आहे VTPंना कळत नाही. आणि 2018 पासून बॅचेससुद्धा आम्हाला दिलेल्या नाही, त्या बॅचेससुद्धा बंद झालेल्या आहेत. तर या संदर्भात सुद्धा आपल्याकडून मार्गदर्शन व्हावं. आता केंद्र शासनाच्या स्मार्ट अंतर्गत VTPंना पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन करायला सांगितलं. साहेब, एकदा एक सेंटर रजिस्ट्रेशन करायला कमीत कमी 40 ते लाख रुपयापर्यंत खर्च आहे.
40,000पासून जसं तुम्ही कोर्स निवडता त्या निवडीनुसार त्याची TOT होते आणि तसा तो खर्च आहे. आणि एवढा खर्च करून सुद्धा परत त्याला बॅचेस मिळणार नाही मिळणार याची कुठलीही गॅरंटी शासनाकडनं देण्यात आली नाही. आणि सगळ्यात या ज्या संस्था आहेत या संस्थांकडं शासनाकडून 2016ला शासन आमच्या दारी येऊन या संस्थांना रजिस्ट्रेशन करायला सांगितलंय. शासनाकडे कोणी गेलेलं नव्हतं. ही योजना सांगून शासनाने आम्हाला त्या संस्था रजिस्ट्रेशन करायला लावल्या आणि आमच्या दारातल्या बोर्डवरती आम्हाला बोर्ड लावायला लावला की इथं मोफत प्रशिक्षण मिळेल. त्यामुळं फी देणारा सुद्धा विद्यार्थी आमच्यापासून तुटला आणि फ्री आम्ही शासनाच्या उपक्रमात सहभाग घेतला त्याचंही आम्हाला पेमेंट आलेलं नाही. मला या ठिकाणी नमूद करावं लागेल की वर्ध्याच्या एका संस्थेने साहेब आता आत्महत्या केली. मी त्याचं नाव नाही सांगणार, पण त्यांनी वर्ध्याच्या संस्थेने आत्महत्या केली. तर असे आमचे प्रॉब्लेम आहेत. तर आपल्याला विनंती आहे की आपण आपल्या माध्यमातून या सर्व विषयांवरती दखल घ्यावी. त्याचबरोबरीनं कोरोनाच्या काळामध्ये संस्थांना नोटीस आल्या की ज्या नोटिसांचा संस्थांची खऱ्या अर्थाने देणं घेणं नाही. संस्थांनी प्रशिक्षण दिलेलं होतं आणि प्लेसमेंट करोना काळामध्ये सर्व उद्योग आणि व्यवसाय बंद असताना विद्यार्थ्यांना प्लेसमेंट दिली नाही म्हणून त्यांना नोटिसा दिल्या आणि संस्थांवरती कारवाई का करण्यात येऊ नये आणि तुमची मान्यता का रद्द करण्यात येऊ नये अशा प्रकारच्या नोटिसा दिल्या. त्या नोटिसा पहिल्यांदा स्थगित झाल्या पाहिजेत. जिल्हा स्तरावरती त्या संदर्भात बैठका लावून प्रत्यक्ष वस्तुस्थिती प्रशासनाने समजून घेतली पाहिजे असं मला वाटतं. त्याचबरोबरीने अनेक विषय आहेत, पण एक निवेदन साहेब आपल्याला मी देणारच आहे आणि एक महत्त्वाचा मुद्दा फक्त मांडतो आणि मग या ठिकाणी मी थांबतो. साहेब, प्लेसमेंट एजन्सी शासनाने जर का नियुक्त केली तर प्रत्येक जॉब त्या ठिकाणी ट्रॅक करता येईल. प्लेसमेंट शासनाच्या माध्यमातून गेलं. प्रशिक्षण संस्थांना प्लेसमेंटच्या बिलं नका देऊ, फक्त प्रशिक्षणाची बिलं मिळाली तरी चालतील. आणि तसंच ती जे प्लेसमेंट आपण देतो ती प्लेसमेंट ट्रॅक करून 6 महिन्याची टर्म कंडिशन आपण घालताना मुलाला काहीतरी आपण स्कॉलरशिप स्वरूपात अनुदान स्वरूपात काही बक्षीस ठेवलं की जे बक्षीस त्या मुलाकडनं सुरुवातीच्या काळात काही डिपॉझिट 1,000 रुपये 2,000 रुपये म्हणजे फ्री ठेवल्यामुळं मुलगा येत नाही तर त्याला त्याचं गांभीर्य पण राहील. आणि नंतर त्याला पास झाल्यानंतर त्याला एक साधारणतः 5,000 अशा पद्धतीनं काही स्वरूप स्कॉलरशिप जर का ठेवता आली तर त्या प्रशिक्षणामध्ये तो विद्यार्थी गांभीर्यानं बघेल असं मला वाटतं. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आणि ललितभाई वेळेचं बंधन आहे. आपण मला सांगितलं की 2 मिनटं, तरीसुद्धा मी मला वाटते 5-1 मिनटं घेतली असतील. नाही घेत नाही, थांबतोय. आणि आपण या विषयात खूप गंभीररित्या लक्ष घातलेलं आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या एप्रिल एंडच्या ललितभाईंच्या माध्यमातून आणि जिरवळ साहेबांच्या माध्यमातून हे प्रश्न निकाली लागतील आणि VTP संस्थांना पुन्हा नव्या उत्साहाने या विद्यार्थ्यांच्या रोजगाराच्या मध्ये कौशल्य प्रशिक्षणामध्ये सहभाग घेतील. मी या ठिकाणी आपण मला संधी दिल्याबद्दल पुन्हा एकदा आपले सर्वांचे धन्यवाद मानतो, आभार मानतो आणि इथंच थांबतो. साहेब, मी आपल्याला एक निवेदन पण देतोय, ते आपलं निवेदन स्वीकारावं ही विनंती. धन्यवाद. धन्यवाद स्वप्नील, तुमच्या VTP चेंबरच्या सर्व समस्या मांडण्याबद्दल. आणि महाराष्ट्र चेंबरतर्फे आत्ता हे जे काही आपण बिझनेस सोल्युशन पॉलिक्लिनिक प्रोग्राम इनिशिएट केलेला आहे, तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं कदाचित ह्या प्रोग्रामच्या माध्यमातून मिळतील आणि मान्यवर अध्यक्ष महोदयांच्या मदतीने आपण याच्यावरती नक्की उपाय काढू शकतो याची मला खात्री आहे. पुढच्या बोलण्यासाठी मी आपल्या इथे मान्यवर श्री नरहरी झिरवळ साहेब इथे आलेले आहेत आणि स्किल डेव्हलपमेंट हा त्यांच्या खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. तर मी सरांना विनंती करेल की त्यांचे जे काही याच्यातले थोडे अनुभव आहे, काही मार्गदर्शन आहे, ते जर महाराष्ट्र चेंबरला मिळालं तर त्याच्या पद्धतीनं आम्ही याच्यामध्ये काही ॲक्टिव्हिटी किंवा योजना राबवायचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तर मी झिरवळ साहेबांना इथे निमंत्रित करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं. महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष दिलीप गांधी साहेब, उपाध्यक्ष देशमुख साहेब, VTPचे असोसिएशनचे प्रमुख आणि उपस्थित सर्व संस्थेंवर काम करणारे सगळेच बंधू आणि भगिनी, पत्रकार मित्र, थोडं माझ्यावर प्रेशरच आलं, कारण तुम्ही जेव्हा सांगितलं का मी स्किलमध्ये
खूप मला हौस आहे, पण आता हे तुम्ही कसं शोधलंय मलाच माहीत नाही. कारण मी तसं एक परफेक्ट एखादं धोरण म्हणून मी काम करतो असं नाही. जे माझ्या मनाला वाटतं त्याच्यात मी प्रयत्न करून पाहतो का जे चालत आलंय त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं. आता त्याच्यात कधी स्किल येत असेल, कधी वेगवेगळे शेती असेल, अशा पद्धतीनं फक्त एक प्रामाणिकपणे काम करायचं म्हणून करतो. बाकी एक उद्देश डोळ्यासमोर असा काही फार परफेक्ट नसतो आणि त्याच्यातून तुम्ही ते जाणलं असेल कदाचित. त्याच्याबरोबर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं संविधानिक पदापर्यंत गेल्यावर गांधी साहेबांनी सांगितलं, पण ती सुद्धा मला अडचण झालेली आहे साहेब. काय झालं, मी हा असा तुमच्यासमोर आहे तसाच, कुठे गेलो तरी तसाच असतो आणि त्यामुळे त्या पदाला जे अधिकार आहेत, आदेश करू शकतो आपण, रिक्वेस्ट करायचं फार काम येत नाही, पण माझ्या स्वभावात ते बसत नाही. आजची माझी अशी अडचण झालेली आहे का मी जे खूप काम करत होतो निव्वळ आमदार असताना, त्याचा पाठपुरावा मी अगदी तळापासून स्वतः करायचो, मला ती सवय होती. आज आपलं चेंबर सोडून बाहेर जाताच येत नाही, आज महाराष्ट्र चेंबरला म्हणून आलो. कारण इथं मला प्रोटोकॉल असण्याची काही काम नाही, नसं तर मला प्रत्येकाकडे जाताच येत नाही. आता ती माझी सगळ्यात मोठी अडचण झालेली आहे. पण तरीसुद्धा आपण इथं सांगितलं का मी मार्गदर्शन करावं, मी मार्गदर्शन करणार नाही. मी तुमच्याकडून मार्गदर्शन घ्यायला मी जरा वेळापूर्वीच आम्ही जेव्हा बसलो तेव्हा सांगितलं का माझ्या खूप काही कल्पना आहेत. का निव्वळ शिकून शिक्षणाची प्रगती खूप चांगली झालेली आहे, पण शिकून नोकऱ्या सगळ्यांना मिळतीलच अशी परिस्थिती नाही. कारण ह्याच स्किलमधून 4 माणसाचं काम एक माणूस करतो, हे निर्माण करायचं काम तुम्ही मंडळी करता. आणि मग पर्यायानं मनुष्यबळाचं कमी कमी होत चाललं आहे आणि म्हणून सगळ्यांना नोकऱ्या मिळणार नाही, सगळे शेती करू शकणार नाही. म्हणून वेगवेगळ्या क्षेत्रात कला आहे, कौशल्य आहे, पण त्याला मार्गदर्शन करणारं अजून थोडंसं जे काही कमीपणा किंवा कमी होतं ते भरून काढायचं काम आपण मंडळी करता. मी आपल्याला मनापासून धन्यवाद देईल की माणूस हा नोकरीत एकटाच काम करतो, पण एखाद्या स्किलमध्ये जर त्याने सुरुवात केली तर तो एकटाच त्याच्या विस्ताराप्रमाणे 10-5 माणसांना त्या ठिकाणी रोजगार देऊ शकतो. ही माझी एक कल्पना पूर्वीपासून आहे आणि म्हणून जे मला वाटत असेल, मी अगदी पुतण्या आहे माझा एक छोटासा, त्याचंसुद्धा मार्गदर्शन घेत असतो. मला समजलंच नाही, 1 महिना 2 महिने तर तो मला येऊन लॅपटॉपवर शिकवायचा, ते मला काही समजत नव्हतं. त्याने फॅशन डिझायनर म्हणून त्याने गांधीनगरला कोर्स केला. मी बरेच क्षेत्र पाहिले होते, पण हे नवीनच होतं, मला काहीच कळायचं नाही. तो त्या शर्टवरची नक्षी आणि तिचं विस्तारानं सांगायचा. त्यावेळेला मला वाटायला लागलं का बाबा काहीतरी स्किल म्हणलं तर याला स्किल म्हणत असावेत. आपल्या इथं घरी जास्त दिवस झाले नाही घर घेऊन, थोडे दिवस झालेत, सांगितलंच पाहिजे. कारण आमच्यावर तुम्ही सांगितलं ना कोट काढतील आणि टोपी घालतील, आम्ही टोपी घालणार नाही, कारण आमच्यावर अतिक्रमण होण्याचं आम्हाला तो धाका असतो. म्हणून आम्ही ज्याचं त्याचं क्षेत्र जिथं असेल ना तिथंच आमच्याकडून जेवढं लागेल तेवढी मदत करायचा प्रयत्न करतो, पण पर्याय उभा करायचा नाही. म्हणून तुम्ही ती काळजी करू नका. ते पोरगं आलं आणि असं बसलो आम्ही. त्याने त्या कुशनचं आणि ते दारावरचे पडदे होते, हे एकच आहे म्हणे. का वर्षभर आम्ही तिथं राहून आम्हाला समजलं नाही का हे एक आहे. त्याने ते टॅली करून दाखवलं, फक्त कलर वेगळा होता, पण त्याचं एकच त्याचं सिच्युएशन होतं. हे जे काय आहे हे स्किल, यालाच म्हणत असतील कदाचित स्किल. आणि म्हणून माझ्या डोक्यात अनेक कल्पना आहेत. अगदी आजपासूनच नाही, सचिन भाऊ मंत्री होते,
तेव्हापासून मी अकराळ्याच्या MIDCच्या संदर्भात पाठपुरावा करत होतो. आपण सगळ्यांनी बघितलं, महाराष्ट्रात म्हणतात एवढं, कारण आमची दिंडोरी तालुक्याची परिस्थिती तुम्ही सगळ्यांनी जवळून पाहिलेली असेल. आमच्या इथं जर म्हटलं तर सगळ्या सुविधा सगळ्या क्लिअर कट आहेत. का जे महत्त्वाचं लागणारं पाणी, वीज, रस्त्यांची आता 2 वर्षात थोडीशी खराबी झाली होती. आणि ओझरला जवळ, नाशिकला जवळ, म्हणजे ट्रेन जवळ, विमान जवळ, सगळ्याच गोष्टीनं अगदी ते ठिकाण अतिशय उत्तम आहे. आणि म्हणून माझी कल्पना होती. पण शेतीला सुद्धा आमचा तालुका तसा प्रयोगाला सगळ्यात पुढं आहे, जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात. आणि मग ह्या महागीची जमीन घेणं पुढं कशी लोकांना, कंपनीवाल्यांना परवडणार? पण घेतल्याशिवाय तर होणार नाही, घेऊन तर पाहू असं म्हणून शेतकऱ्यांचा खूप विरोध झाला. शेतकऱ्यांचा विरोध झाला तो वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचे समज घालून चांगल्या पद्धतीचे रेट देऊन त्या जमिनी घेतल्या. परंतु त्याच्यानंतर इथं अशी चर्चा सुरू झाली का राज्यात कुठंच नाही, सिन्नरला सुद्धा एवढी महाग जमीन नाही, एवढी महाग ती जमीन पडायला लागली. मग मी आताच्या सरकारमध्ये ह्याच्या पाठीमागं सुद्धा देसाई साहेबांकडं खूप पाठपुरावा करून का साहेब एवढी गव्हर्नमेंटचा खर्च झाल्यानंतर जर कोणी येणारच नसेल तर माझं जो काही उद्देश होता तो साध्यच होणार नाही. मग त्याला काही स्कीम करायची का? स्कीम करून तरी येईल का? कंपन्या येतील का? असं म्हणून त्याचा प्रयत्न केला. मग रंजन भाऊ ठाकरे त्यांनी काही मदत केली मला. आणि मग आपण आता रिलायन्स वगैरे किंवा तुमची कोणत्या इंडियन ऑइल, अजून कुठली तरी एक कंपनी येते, असे सुरू झाले. म्हणजे ह्याच्यातून माझा एकच उद्देश आहे का जे तुम्ही तयार करा, जी मुलं, त्यांना प्रशिक्षण देणं आणि त्यांना काम देणं. तर काम देण्यासाठी आपल्याला हे सुद्धा काम करावं लागणार आहे. आणि म्हणून त्याच्यात सातत्यानं काम करत असतो. उद्देश दुसरा काहीच नाही का सर्वसामान्य माणसाला, सुशिक्षित मुलांना त्या ठिकाणी रोजगार मिळावा, याच्यासाठी मी वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करत असतो. आपणच उल्लेख केला का आता बजेटला आदिवासी MIDC ही माझी एक कल्पना फार दिवसाची होती. का अनेक उद्योजक आहेत छोटे छोटे, पण त्यांना एका जागेवर आणून एकमेकाचं मार्गदर्शन किंवा एकमेकाची कष्ट करण्याची किंवा ते ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी काय काय केलं जातं हे कुठंतरी एकत्र आल्याशिवाय समजणार नाही. आणि मग त्याच्यात येऊ शकतात का लोक? तर मी एकच उदाहरण गांधीसाहेब माझ्या डोक्यात होतं का प्रामाणिकपणा, एखाद्या उद्योजकात प्रामाणिकपणा असला, कष्ट करण्याची किंवा लोक मजूर सांभाळण्याची, अधिकारी कर्मचारी सांभाळण्याची जर कला असेल, स्किल असेल, तर ते मी बघितलं. तर त्याच्यातून त्याचं नाव होतं. आणि जो तिथं काम करतो त्यालासुद्धा काहींना एक वेगळा छंद असतो. त्याच्यातलं एक उदाहरण मी बघितलं. आणि त्या मुलानं मला चालना दिली त्या आदिवासी MIDCला. शेतकरी टायर रिमोल्डिंग इथं मसरूळला होतं. तिथं तो 7-8 वर्ष कामाला राहिला प्रामाणिकपणे. आणि त्याने सांगितलं त्यांच्या मालकांना का सेठ मला स्वतःचा दुकान टाकायचं आहे पंक्चरचं. तर म्हणे अरे कशाला तू उगीच उद्योग करतो, ते आपलं काम नाही म्हणे. तर म्हणे मी तर एवढे दिवस केलंच नाही इथं काम, आपलं होतंच ना. आणि मग त्याला त्या मालकाने काही सहकार्य केलं आणि त्याने चारोटी नाक्यावर स्वतःचा टायर रिमोल्डिंगचं वर्कशॉप चालू केलेलं आहे. जवळपास त्याला 8-9 वर्ष तिथे आता स्वतःचे 22 गुंठे जागेवर स्वतःचं शेड वगैरे उभं करून, म्हणजे जो केरळचाच माणूस करू शकतो असं जे त्याला आपल्याला सगळ्यांना माहीत होतं, तर तो इथला, आपल्याच इथला, दिंडोरीतलाच तो करू शकतो. म्हणून अशी मुलं एकत्र करून आणि त्यांना काहीतरी उभं करून द्यावं ही कल्पना माझी होती. आणि म्हणून त्याच्यातले दोन्ही बाजू तपासल्या. का अनेकांनी हे केल्यावर सोडून दिलं, म्हणजे सुरुवात करतात लोक, अर्ध्यावर सोडून देतात. आपण त्याला खूप शिकू, पण त्याला पुढं टिकण्यासाठीचं सुद्धा काही ना काही पण एक वेगळं धोरण असलं पाहिजे. आणि मग त्या दृष्टीनं मी शासनात काम करतो. तर मी आत्ता ते निर्माण करून जर दिलं तर त्याची परंपरा पुढं चालू राहील का जेव्हा हे दिसेल तेव्हा. म्हणूनसाठी मी दादांना सांगितलं
मोठ्या साहेबांना सांगितलं, पवार साहेबांना, का साहेब मला हे करायचं आहे. त्यांनी सांगितली, ही कल्पना कशी आली. मग मी त्याचं खुलासेवार सांगितलं सगळं. चांगली गोष्ट आहे म्हणे, कर. पण मग साहेब म्हटलं, करायला करतोय मी, पण आमचा माणूस घेतो आणि सोडून देत असतो. त्याची कारणंही शोधलेत म्हटलं मी. का त्याला तुम्ही सगळं द्याल, जमीन त्याला विकत जर घेतली तर कर्ज काढतो, बाकीचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं तरी कर्जच काढतो, आणि एकाच वर्षात तो फुलफिल त्याची परतफेड करू शकत नाही. म्हणून पर्यायाने त्याला बंद केल्याशिवाय पर्यायच राहत नाही, आणि सगळ्या बाजूने तो मानसिकदृष्ट्या सुद्धा पूर्ण खचतो. म्हणून तो खचू नये याच्यासाठी आपल्याला काही करता येईल का. तर म्हणे काय करायचं तू ठरव. मग मी सांगितलं का त्याला जमीन फुकट देऊ, त्याला पाणी फुकट देऊ, त्याला वीज फुकट देऊ, त्याला लागणारे शेड कन्स्ट्रक्शन जे काय असेल त्याच्या प्लॅनप्रमाणे बांधून देऊ, आणि 5-7 वर्ष त्याला वेगवेगळ्या सवलती देऊ, आणि तो स्वतः पायावर जेव्हा उभा राहील तेव्हा तो कधीच परत येणार नाही. आणि हाच आदर्श घेऊन महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी आपण करायचा प्रयत्न करतोय. ह्याच्यापेक्षा मला फार काही उमजतं असं माझा अजिबात दावा नाही. पण एक निश्चित आहे, शिकायला भरपूर शिकतात, पण तुमचं जे धोरण आहे का शिकवायचंही आणि रोजगारसुद्धा द्यायचा, सरकारचं सुद्धा तेच धोरण असतं. पण सरकार असते. तुमच्यात आणि सरकारमध्ये फार मोठा फरक आहे. ITI माझ्या एका दोस्तानं इथं अकराळा फाट्यावर गारमेंटचं ते सुरू केलं आहे, राजू खांदवे. 100 मशीन आहेत तिथं, त्या बघितल्या असतील कोणी. मी त्याच्याकडे एक दिवस सहज गेलो का त्या 100-150 मुलींना तिथं रोजगार मिळत होता. मी त्यांना सांगितलं, म्हटलं काय कसं सुरू केलं आहे. तर त्याने त्याची सगळी परिस्थिती सांगितली. काय झालं म्हणे, खूप त्रास होतो. ह्या मुली आणायच्या, मग त्यांना ते ट्रेनिंग द्यायचं, बऱ्याच वेळा कपड्याचा नासधूस, बऱ्याच वेळा त्यांच्या बोटाला सुई लागणं, बाकीच्या बऱ्याच भानगडी होत असतात, पण इलाज नाही म्हणे. म्हटलं मी मदत करतो. मी एक 4-5 ITIंवर गेलो आणि त्यांना सांगितलं, एक स्टुडंट तुमच्या ज्या मुली असतील आणि ज्या गरजू असतील, तुम्ही मला यादी द्या आणि तुम्ही पत्र लिहा का इथं तुम्हाला काम उपलब्ध आहे. कारण त्या ITIतून आल्या होत्या. आज त्यालाही कुठंच त्यांना शिकवायची गरज येत नाही, कारण त्या पूर्वीच ITI केलेल्या मुली होत्या. हाच छंद आहे, बाकी नाही काही. मला फार काही वेगळं येतं असं अजिबात नाही. आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी मला आज ज्या उद्देशानं बोलवलं असेल तो तुमचा कुठलाही उद्देश असू द्या, पण मी माझं भाग्य समजतो का मी जेव्हा हे सुरू करायचं मनावर धरलंय त्यावेळेला तुमच्यातले काही 4-2 लोकांनी जर मला मार्गदर्शन केलं तर इथला प्रोजेक्ट हा मला राज्यात नाही, राज्याच्या बाहेर सुद्धा एक वेगळा म्हणून त्या ठिकाणी त्याचा पायलट प्रोजेक्ट द्यायचा आहे. कारण जे आपण बघितलं सरकारमध्ये, जसं आता 500 कोटी तुमचे राहिलेत, फार किरकोळ पैसे आहेत तसे. म्हणजे सरकारची इज्जत नाही काढत, पण खडसे साहेब होते, खडसे साहेबांनी उंदरं मारण्याचे करोडो रुपये सांगितले होते मंत्रालयातले. वाद झाला होता माहीत आहे ना, मी त्या सभागृहात होतो तेव्हा. तर खूप पैसे, फक्त आता तो फॉलोअप करताना थोडंसं आपल्याला त्या पद्धतीने जावं लागेल. आणि म्हणून गांधी साहेब म्हणतात का टोपे साहेबांबरोबर बोलणं झालं तर मला वाटतं फार दिवस वाट न पाहता हा पुढचा हप्ता कदाचित 3च दिवस ऑफिसचे आहेत, नंतर सुट्ट्याच आहेत. 20-21 तारखेला 100% मीटिंग मी लावतो. प्रश्न येणार आहे तो पैशाचा. मला माहीत आहे, मी त्या भरारी पथकाचे डॉक्टर जे आहेत ना, त्या डॉक्टरांचा प्रश्न घेऊन टोपे साहेबांकडे गेलो. 2 वेळा गेलो. टोपे साहेब म्हणायचं आपल्याला करायचं आहे. तिसऱ्यांदा मला सांगितलं, तुम्ही जर पुढं असले तर दादा पैशाला म्हटलं तर आम्ही कोणीच जात नाही, पण तुम्ही बाकी घाबरत नाही. मला काय, मी दादाकडे जाईल ना, तर दादासहित आपण बैठक लावू का जेणेकरून टोपे साहेब पॉझिटिव्हच, पण पैसे देणारे दादा आहेत. दादाला सांगू आपण काही नियमावली आहेत, त्या नियमावलींमध्ये टोपे साहेबांचा हा जरी विषय नवा असेल
तरी कुशवा साहेब मला वाटतं बऱ्याच दिवसाचे तिथं आता त्या विभागाचं काम बघतात आणि ते आज त्यांना चार्टरने यायचं होतं, माझ्याबरोबर आले असते मी त्यांना घेऊन आलो असतो, कारण ते माझे चांगले जोडीदार आहेत. म्हणजे तो काही प्रश्न येणार नाही. परंतु निश्चितच तुमच्या ज्या काही छोट्या छोट्या अडचणी आहेत त्या ठिकाणी त्या मीटिंगच्या माध्यमातून माझ्या माहितीप्रमाणे आता मला दुसरं फारसं कामच नाही. मी अध्यक्ष झाल्यापासून अशा वेगवेगळ्या मग त्या काही संघटनेच्या मिटिंगा असतील, नोकरवर्गाच्या असतील, शेतकऱ्यांच्या असतील, जमीनवाल्यांच्या असतील, मुंबईमधले जमिनीचे खूप मॅटर, अशा लोकांना कुठंतरी आपण न्याय देण्यासाठी मिटिंगा लावणं हा एवढाच उद्योग आहे. दुसरा काय फार काम नसतं तिथं. त्याच्यामुळं आपण तुमच्या तर एक खूप मोठं काम करणाऱ्या संस्था तुमच्या आहेत. कारण आता पल्लवीच ना, पल्लवी माझ्या गावचीच आहे. ती फार दिवसापासून मला सांगायची मी असं काम करते, मी तसं काम करते, पण मला वाटत नव्हतं का खरंच एवढंच काम करत असतील हे, पण आहे. निश्चितच तुमच्या ह्या सगळ्या प्रयत्नांना मी शुभेच्छा देईल. तुमच्या रजिस्ट्रेशनच्या संदर्भातला काही इश्यूज आपण सांगितले तर ते आहे. बऱ्याच वेळा सरकारमध्ये आम्ही काम करतो त्यावेळेला आम्हालाच सगळं त्याच्यातलं उमजतं असं अजिबात नाही. तुमच्यासारख्याने तुम्हाला येणारा जो काय अनुभव आहे, कारण आमचे सारखे धोब्यासारखं बदलतं असतं ना, जिथं जागा असेल तिथं जायचं, आणि तुमचं आहे तर ते परमनंट तेच काम कायमस्वरूपी तुमच्या डोक्यात त्याच कल्पना असतात. आणि मग ही तुमच्याकडची घेतलेली शिदोरीच आम्ही तिथं वापरून आणि मग समाजासमोर आम्ही काहीतरी वेगळं केलं, हे एक आमचं क्रेडिट. म्हणून काम शोधून देणारे म्हणून तुमच्यासाठी मी निश्चित कायमस्वरूपी तुमच्याबरोबर राहील, आज राहील, भविष्यातही राहील. आणि 6,000 तुमच्या संस्था म्हटल्या म्हणजे फार मोठी संख्या त्या ठिकाणी आहे. आज मी पहिल्यांदा त्या निमित्तानं मला ऐकायला मिळालं. तर तुमच्या आपसातले काही हेवे सांगितले. डॉक्टर थोडेसे म्हणजे भावूक होऊन बोलत होते का बाबा आमच्यात भानगडीचं ह्या सगळ्या ठिकाणी चालू राहतात, तो काही विषय नाही, करायच्या असतात त्या, फक्त त्याला काही मर्यादेत ठेवून आणि तिथं त्याला पूर्णविराम द्यायचा असतो. त्या पद्धतीनं आपण पुढं कामकाज करूया अशा पद्धतीची मी आपल्याला विनंती करतो. तुम्ही खूप वेगळ्या पद्धतीची अपेक्षा माझ्याकडून व्यक्त करत असाल, परंतु मी ह्याच्यापेक्षा वेगळं फारसं काही करणार नाही. पण तुम्ही दिलेले आदेश, मी तिथं आदेश देतो, पण तुम्ही सांगाल ते मी आदेश समजून आणि निश्चित त्याचा पाठपुरावा करेन अशी मी आपल्याला खात्री देतो. कारण मला माहीत आहे मी शासनात काम करताना मला आज तसं उठत पडत 20-25 वर्ष झालेत. कामाची मेथड माहीत आहे मला, कोणाकडे गेल्यावर कसं काम करायचं असतं. मला एक मुख्य सेविकांचं एक उदाहरण आठवतं. ह्या अंगणवाडीच्या मुख्य सेविका त्या बिचाऱ्या पार थाळीनाद करत ठाण्याजवळून काहींनी अगदी केस काढून थाळीनाद करत मंत्रालयापर्यंत आल्या. नव्हता प्रश्न सुटत. मी पाहिलं का प्रत्येक वेळा मी मंत्र्यांबरोबर बोललो त्यांना घेऊन, प्रत्येक मंत्री काही ना काही त्याच्यातून मार्ग सांगायचा, हे करायचंच आहे, हे करायचंच आहे. पण मला माहीत होतं एका मंत्र्याचं कामच नव्हतं ते, त्याला केंद्राच्या मंत्र्यासहित काम होतं. कारण ते महिला बाल कल्याण हे विभाग केंद्राशी निगडीत आहे, अर्थ विभागाशी निगडीत आहे, महिला बाल कल्याणशी निगडीत आहे, सामान्य प्रशासनाशी निगडीत आहे, लॉ ज्युडिशियलशी निगडीत आहे. हे 5 सेक्रेटरी लागणार होते आणि 5 सेक्रेटरी मी एकत्र करू शकत नव्हतो. मग मी गेलो सुप्रियाताईंकडं, ताई असा असा महाराष्ट्रातला प्रश्न आहे. अवघ्या 2 महिन्यात त्यांचं 4-5 वर्षाचं काम 2 महिन्यात मार्गी लागलं होतं. तर त्या मेथड वापरून आपल्याला त्या ठिकाणी तुम्ही चालू ठेवलेलं आणि त्याच्यात काही दुरुस्त्या करायच्या आहेत. माझं तर म्हणणं असं आहे, नव्यानं काही धोरण करता येईल का याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, का अजून याला विस्तारानं आपल्याला लोकांपुढं जाता येईल अशा पद्धतीचं प्लॅनिंग करा. त्याच्यातसुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी ते करून घेण्यासाठी मी तुम्हाला खात्री देतो. मग ते मुख्यमंत्री महोदयांचंही काही तसा फार काही असं इतर याच्यात नाही तर कुठल्याच याच्यात नाही. तुम्ही करता, तुमचा अनुभव मोठा आहे असं म्हणून अजितदादा असतील, जयंत पाटील असतील, भुजबळ साहेब असतील, यांनी एखादी गोष्ट मांडायची आणि त्यांनी ते हो म्हणायचं, कारण तो त्यांनी टाकलेला विश्वास आहे. आणि म्हणून मग
आपल्याला काही चुकीचं काही करायचं नाही आहे, त्या दृष्टीनं आपण त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा निश्चित करू अशा पद्धतीची मी खात्री देतो. आणि आपण सांगितलं का विधान भवन चालू असताना तुम्हाला मी 2-4च लोकांना नेलं होतं, आता मी सगळ्यांना आमंत्रित करतो. का सभागृह चालू असेल नसेल तरी मी असं तिथं ऑफिसमध्ये बसलेलं असलो ना तर काही न सांगत असतो, जाऊन बसून पहा पुढं मागं तुम्ही आमदार व्हाल. तर ज्याला शक्य होईल तसं जर आलात तर मी तुम्हाला तिथलं जे कामकाज असतं किंवा तिथली कशी ठेवण आहे ती त्या ठिकाणी दाखवायचं काम निश्चित करेल अशा पद्धतीची मी आपल्याला खात्री देतो आणि थांबतो. धन्यवाद. जिरवळ साहेब, तुम्ही अतिशय मनमोकळ्या पद्धतीने असं काही सांगितलं की प्रत्येकाला वाटतं मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. आम्ही तुम्हाला आदेश देणारे एवढे मोठे नाही, पण एक निश्चित सांगतो की व्यापार उद्योगाच्या संदर्भात जेही काही सभागृहामध्ये आमच्यासाठी विषय मांडता येतील ते तुमचा एक स्पेशल व्हेटो वापरून त्याला निश्चित मान्यता द्याल एवढीच एक मागणी ठेवतो. आणि याच उद्देशाने तुम्हाला इथे बोलवलेलं आहे हेही सांगतो. तुम्ही म्हटलं उद्देश काय तर तो उद्देशही कथन करून टाकतो. या संदर्भात तुम्हाला काय जास्तीत जास्त करता येईल ते तुम्ही करा. आणि खूप मोठ्या अपेक्षा आम्ही तुमच्याकडनं ठेवतो. उत्तर महाराष्ट्रातले खूप खंबीर नेतृत्व आमच्याबरोबर आहे, बाकी नेते मंडळी आहे. उत्तर महाराष्ट्र आपल्या सगळ्या नेते मंडळी घेऊन पुढे जाईल. तुम्ही आमच्यासाठी वेळात वेळ काढून इथे आलात आणि आमच्याबरोबर एक खूप मनमोकळा संवाद साधलात त्याबद्दल महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सकडनं तुमचे खूप खूप आम्ही आभार मानतो. असेच सहकार्याची भविष्यात अपेक्षा ठेवतो आणि भविष्यात कधी काही लागलं तर आम्ही तुमच्याकडे येऊ. असेच आमच्यावरती प्रेम आणि माया ठेवा ही विनंती. पुढचं सेशन आपलं लगेच चालू होत आहे. सेकंड पार्ट चालू होतोय. व्हीटीपी संस्थानं पण थांबायचं आहे. ऑनलाईन टोपे साहेब आणि कुशवा साहेब येणार आहेत थोड्याच वेळात, तेव्हा आपल्याला यानंतर या सेशनमध्ये 4 प्रमुख वक्ते लाभलेले आहेत. याच्यामध्ये स्वामीजी आहे, श्री कंठानंदजी यांचे स्किलमध्ये खूप मोठं काम आहे आणि एक धार्मिक पर्यटन या दृष्टीने पण ते आपल्याला गाईड करणार आहेत. याशिवाय मी नाशिककर फोरम SKD यांचंसुद्धा आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे. त्याचबरोबरीने स्किल समिटच्या अंतर्गत आपण एक चर्चासत्र इमिजिएट आयोजित करणार आहोत. आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत श्री स्वामी श्रीकंठनानजी, जे श्री रामकृष्ण आरोग्य संस्था विवेकानंद ध्यान योग केंद्र जे अंजनेरी त्र्यंबकेश्वर येथे आहे तिथनं ते आलेले आहेत. स्वामी जी, मैं आपसे गुजारिश करूँगा कि आप आइए और हमारा प्रबोधन कीजिए. स्वामी जी. श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओं. गणानां त्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतान् शृण्वन्नोतिभिः सीदसादनं महागणपतये नमः. ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांति शांति शांति. ओम असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा मृतंगमय. ओम शांति शांति शांति. या सभागृहामध्ये आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले समस्त भारतपुत्र, आता सुरुवातीला ज्या 2 मंत्रांचं उच्चारण केलं ना, कोणत्याही गोष्टीची जी सुरुवात आहे ना ती मुळापासून होत असते. आणि भारत हा फार प्राचीन देश आहे. मी खूप जास्त थ्योरीमध्ये नाही घेऊन जाणार, कारण की भारतामध्ये थेरॉटिकल अप्रोच हा कधीच नव्हता.
पण काही अज्ञानी लोकांना त्याचं आकलन ठीक न झाल्यामुळे त्यांना तो थेरॉटिकल वाटायला लागला. माझे आचार्य म्हणायचे की शास्त्र को अनुभूती के साथ पढ़ना चाहिए. किती अनुभूती आहे. कोणतंही काम यशस्वीरित्या केव्हा होऊ शकतं, ज्यावेळेस तुमचा जो अप्रोच आहे तो होलिस्टिक असेल. जर तुमचा अप्रोच नॅरो असेल तर तुम्ही थोडं दूर अशी जाऊ शकता, पण तिथे तुमचं ब्लॉक होऊन जातं सर्व. सक्सेस फेल्युअरमध्ये तुम्ही ट्रॅप होता, मान अपमानामध्ये ट्रॅप होता, लोकांशी कॉम्पिटिशन करण्यामुळे हा जो कॉम्पिटिशन सध्या जो 100 वर्षाचा जो काळ आहे ना, 100-150 वर्षाचा, तो खूप आपल्यामध्ये खूप व्हायरसेस शिरलेले आहे. त्यामुळे जे बेसिक प्रॉब्लेम्स आहे, बेसिक प्रॉब्लेम्सकडे कोणीही लक्ष देत नाही दुर्दैवाने. एज्युकेशन घ्या, कोणतेही सेक्टर घ्या, एज्युकेशन विषयी जॉर्ज बर्नार्ड शॉ यांचं एक फार सुंदर वाक्य आहे. ते म्हणतात, whenever I went to school, I had to stop my education. Whenever I went to school, I had to stop my education. एज्युकेशनच्या बाबतीत जर विचार केला, स्किल आणि एज्युकेशन एकदम को रिलेटेड आहे. इंजिनियर होणं, इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेणं ही विद्यार्थ्यांची गरज कमी आहे आणि इंजिनिअरिंग कॉलेजेसची गरज जास्त आहे. हां, माझ्याकडे लोक येतात, हां, विथ ड्यू रिस्पेक्ट. काही त्याच्यामध्ये म्हणजे आपण त्याच्याशी कनेक्टेड आहोत, त्यामुळे आपण हर्ट होण्यासारखं काहीही नाही. कारण की तुमचा जर होलिस्टिक अप्रोच जर नसला तर आपण कुठेही पोहोचणार नाही. हे अगदी 100% लक्षात ठेवा. आम्ही इतके भेकड लोक आहोत, इतके दरिद्री लोक आहोत. एक मायक्रोस्कोपिक ऑर्गॅनिझम जो साध्या डोळ्यांना दिसत नाही असा एक जो व्हायरस आहे ना, आमची ऐसी की तैसी करून निघून जातो. का बरं? त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की आमच्या ज्या डेफिनेशन्स आहेत, सक्सेस, फेल्युअर, ॲडव्हान्समेंट, प्रोग्रेस, नाव इट इज टाइम टू रिडिफाईन एव्हरीथिंग. मी फक्त स्किलमध्येच काम नाही करत. बघा ऑरा कसा असतो. मी सर्वसाधारणपणे राजकारणी लोकांपासून फार दूर राहतो, पण मला अगदी योग्य व्यक्ती मिळते. स्वामी विवेकानंद वारंवार म्हणायचे की मॅन मेकिंग एज्युकेशन, मॅन मेकिंग रिलिजन. आज मला राजकारणी भेटलाच नाही, मला मनुष्य दिसला. एका मनुष्याशी भेट झाली की जो खूप ट्रान्सपरंट आहे, खूप साध्या भाषेत आपला विषय मांडतो. खूप काही असे ज्याला खूप हाय टर्म्स वगैरे, टर्मिनॉलॉजी वगैरे खूप डिफिकल्ट नाही आहे की ज्याच्यामुळे मानसिक गोंधळ उडेल, अशातला काहीच भाग नाही. खूप साध्या पद्धतीने काम करता येतं. हो, काहीही अवघड नाही. त्यामुळे विवेकानंदांचं जे वारंवार वक्तव्य असायचं, मॅन मेकिंग एज्युकेशन, मॅन मेकिंग रिलिजन. तुमच्या आतमधला जो मनुष्य आहे तो जागा झाला पाहिजे. कंपनीचा मालक नाही. बरेचसे लोक माझ्याकडे काउन्सिलिंगला येतात, इंडस्ट्रीचे लोक येतात. हां, बाहेरून जसे दिसतात ना, मोठ्या मोठ्या स्टेजवर जसे दिसतात, ते असे माझ्यासमोर अजिबात नसतात. कारण की त्यांना कुठेतरी व्यक्त व्हावंसं वाटतं. त्यांचं जे जीवन आहे ना, त्या टर्मिनॉलॉजीमध्ये ट्रॅप झालेलं असतं. त्यांचं जीवन जे आहे ना, कोट, सूट, बूट, प्रोफेशनलिझम त्याच्यामध्ये ट्रॅप झालेलं असतं. आणि ते ट्रॅप झाल्यानंतर काय होतं की तो खूप सफोकेट होतो तो मनुष्य. त्याचं जे सफोकेशन बरेचदा काय त्याला स्वतःला सुद्धा कळत नाही. नंतर त्याला त्याच्या निदर्शनास आणून द्यावं लागतं की साहेब, तुम्ही याच्यामुळे सफोकेट होता आहात. तुमचा प्रॉब्लेम काय माहित आहे का? घरी जो आहे ना, तो CMDची एंट्री होते. घरामध्ये, त्या बंगलोमध्ये CMDला प्रवेश देऊ नका. तिथे बाप शिरला पाहिजे, तिथे नवरा शिरला पाहिजे. घरामध्ये CMD नको. त्याच्यामुळे जे रिलेशन्स आहे ते उद्ध्वस्त होतात. विवेकानंद वारंवार म्हणायचे की मॅन मेकिंग एज्युकेशन, मॅन मेकिंग रिलिजन. अराईज, अराईज, अराईज. जसं मी स्किल सेक्टरमध्ये काम करतो, माझी अगदी सिंपल मेथड आहे. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. टाइम इज व्हेरी शॉर्ट. 50 वर्षानंतर इथे असलेलं कोणीच नसणार. 50-150 वर्षानंतर तर आणखी जे कोणी लहान मुलं वगैरे असते तेही नसणार. टाइम इज नॉट फॉर नॉनसेन्सिकल थिंग्स. डोंट क्रिएट इंटेलेक्च्युअल जार्गन. डोंट गेट ट्रॅप इन दॅट.
बघा त्यांनी किती सोप्या भाषेमध्ये विषय मांडला. गोष्टींना खूप सिंपल ठेवायचं. एक मी कॉन्व्हर्सेशन ऐकलं होतं 2 बिझनेसमॅन मधलं. गुजराती गृहस्थ होते. ते फोनवर म्हणताय सेठ 2 पैसा आप कमाओ 2 पैसा हम कमाएंगे. बहुत ही सिंपल बात है. हाँ नहीं हम ही आगे बढ़ेंगे. माझ्याकडे ऑडी पाहिजे, माझ्याकडे फेरारी पाहिजे. त्याच्याने जीवनामधलं जे आहे ना विकृती वाढते. जीवनामधला आनंद अजिबात वाढत नाही. जर मला माझ्या आनंदासाठी सिंगापूरची गरज पडत असेल तर माझा जो आनंद फार दूर निघून गेला. माझा जो आनंद आहे या क्षणी मला पूर्ण जगातून निमंत्रण आहे. ते कोरोनामुळे ते राहिलं होतं. US च्या 24 स्टेट्समध्ये मला इन्व्हिटेशन होतं, पण ते कोरोनामुळे ते व्हिसा वगैरेचा प्रॉब्लेम झाला. हां, पण त्यांना मी हे स्पष्ट केलं की अमेरिकेला गेल्यामुळे तिथल्या लोकांना संबोधित केल्यामुळे मी काही मोठा होणार नाही. तुमचं मोठेपण तुमच्यापाशी पाहिजे. आणि सांगू का साहेब, त्याच्यामुळे तुमचा एक ऑरा तयार होतो. तुम्ही मला ऑब्झर्व करा, नाशिकमधले बरेचसे लोक ओळखतात आणि नॅशनल लेवलवरही ओळखतात. मला विशेष प्रपोगंडा करायची गरज पडत नाही. संजयजी इथेच बसलेले आहे. हां, मी यांना या अगोदर आमचा तसा प्रत्यक्ष परिचय झालेला नव्हता. मिस्टर शहा, अभय चौकसी त्यांनी मला कुठेतरी बघितलं होतं. मी का बरं सांगतोय की वर्क ऑन युअर सेल्फ. त्याला रिलिजियस वगैरे अजिबात बनवायचं नाही. तुम्हाला जे करायचं आहे ना स्वतःशी संकल्प करा. सिनेमे बघता, सिनेमे पण नीट नाही बघत ना. अल्केमिस्ट नावाची कादंबरी आहे पॉल कॉलोची. इफ यू डिझायर समथिंग फ्रॉम द बॉटम ऑफ युअर हार्ट एंटायर युनिवर्स कन्स्पायर्स टू गेट दॅट ऑब्जेक्ट. नंतर ते सिनेमामध्ये आलं, यदि तुम पूरी शिद्दत से किसी को चाहते हो तो पूरी कायनात उसको मिलाने में जुट जाती. आम्ही सिनेमे बघतो, सिनेमा बघतच नाही ना. मी तर कॉलेजच्या मुलांना सिनेमा बघायला सांगतो की सिनेमा नीट बघायला शिका, डोळे उघडून जगायला शिका. काहीच प्रॉब्लेम नाही. यू विल नॉट बी अफेक्टेड बाय सक्सेस अँड फेल्युअर. हां, मान अपमान या गोष्टी अफेक्टच करणार नाही. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया. बाकी माझ्याकडे पेपर्स वगैरे भरपूर आहेत. हां, मी तो डेटा वगैरे वाचण्याच्या भानगडीत नाही पडणार की मी किती मुलांना ट्रेन केलं. किती मुलांना ट्रेन केलं म्हणजे काय, आमच्या आदिवासी भागामध्ये ज्यावेळेस एक्झाम्स वगैरे असतात ना सर, हां, आमचं मोबाईल किचन असतं. कारण की मुलं तिथे येतील, मग त्यांचा वेळेचा प्रॉब्लेम होईल, केव्हा परीक्षा घ्यायची. अहो मला एक फोन आला होता, अहो स्वामीजी तुम्ही इतकं चांगलं काम करू नका, आम्हाला त्याचा त्रास होतो. काही उगाच्या उगा तुमची काम करण्याची जी पद्धत आहे ना त्याच्यामध्ये स्टँडर्ड वाढून जातं. तुम्हाला तर पैशाची गरज नाही आहे, तुम्हाला काही प्रॉफिट वगैरे नसला तरी चालेल, पण आम्हाला तर प्रॉफिट पाहिजे की नाही. देअर इज नथिंग रॉंग इन अर्निंग मनी, बट पैशाची जी एक लिमिटेशन आहे, अर्थ कळला पाहिजे. लहानपणापासून मुलाला अर्थ शिकवला पाहिजे. अर्थापासून निर्माण होणारा अनर्थ शिकवला पाहिजे. आणि अर्थ प्रॉपरली यूज केला तर तो परमार्थाकडे, हायेस्ट मिनिंगकडे कसा घेऊन जाईल ते शिकवलं पाहिजे. हां, एक इकॉनॉमिक्स असतं, अर्थशास्त्र. हां, एक जनरल इकॉनॉमिक्स. आता अर्थशास्त्र जर नीट नाही कळलं तर ते अनर्थशास्त्र होऊन जातं. पैसा कमवण्याची प्रत्येकाला वेळ मिळतच असते, तो पैसा कमवतोच. आता माझे ज्या ब्युटिशियनच्या मुली असतात, ब्युटिशियनचा कोर्स करणाऱ्या, त्यांना मी स्पष्ट भाषेत सांगत असतो की तुम्हाला तुमच्या मॅडमचं मेकअप करायचं आहे, स्वतः त्या भानगडीत पडायचं नाही. यू कांट अफोर्ड दॅट. माझ्या बरेचसे जे बॉलिवूडमध्ये वगैरे ज्या काम करणाऱ्या असतात ना, त्यांना सांगत असतो की तुम्ही ज्यांचं मेकअप करता त्यांचं बघून स्वतःची लाईफस्टाईल कधीही बदलायची नाही. याचा अर्थ काय की रिस्पेक्ट युअर सेल्फ. मी कोणाद्वारे प्रभावित होत नाही. मी ज्या सहजपणाने एका रिक्षेवाल्याशी बोलतो त्याच सहजपणाने गव्हर्नर ऑफ महाराष्ट्राशी सुद्धा बोलतो. आत्ताच काही म्हणजे 1 वर्ष झालं असेल, गव्हर्नर ऑफ महाराष्ट्र त्यांना भेटायला गेलो तर त्यांनी विचारलं की स्वामीजी बताइए क्या करना है. मैंने बोला कुछ नहीं, आपका सामर्थ्य चाहिए. स्टेटमेंट इज वेरी सिंपल. मैं ऐसे ऐसे काम करो, आपका सामर्थ्य चाहिए, आपकी खुशबू चाहिए, आपका फ्रॅग्रन्स चाहिए. हां, तिथे सगळे बसलेले जे लोक आहेत ना, तुमचा जो सुगंध आहे तो दरवळू द्या. त्या सुगंधाला लिमिटेड करू नका, त्याला फ्रेममध्ये बंद करू नका. एक उदाहरण म्हणून देतो. गुलाबाचं फूल आहे, त्या गुलाबाच्या फुलामध्ये एक अहंकार निर्माण झाला की माझा सुगंध लोकांना मिळू देणार नाही. मग ते गुलाब काय करतं, स्वतःला लॅमिनेट करतं. काय होतं, तो जो सुगंध आहे काही काळातच तो दुर्गंधामध्ये कन्व्हर्ट होतो.
दुर्गंध होऊन जात. तो जर मोकळ्या हवेत जर राहिला असता तर जास्तीत जास्त लोक लाभान्वित झाले असते. इथे कॉमर्स आहे, इंडस्ट्री आहे, ॲग्रिकल्चर आहे, पण बरेचसे लोक फक्त ते कॉमर्सवरच थांबतात. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स त्याच्या पुढे जातच नाही. ॲग्रिकल्चर हा बेस आहे. तुम्ही कितीही मोठे मोठे कामं करा, कितीही प्लॅस्टिक वर्ल्डमध्ये वावरण्याचा प्रयत्न करा, कितीही शो ऑफ करण्याचा प्रयत्न करा, माझी सर्वांना विनंती आहे, इंडियन बिझनेस मॉडेल जो आहे ना, जुने पुस्तकं खूप वाचा. म्हणजे जे आक्रांत होते त्यांनी इतके पुस्तकं जाळल्यानंतर सुद्धा अजूनही त्याचे जे सीड्स आहेत ते सीड्स अजूनही अवेलेबल आहे. इंडियन थिंकिंग, भारतीय थिंकिंग इज व्हेरी ओरिजिनल थिंकिंग. इथले जे सायंटिस्ट होते ना, त्या सायंटिस्ट लोकांना नोबेल प्राइज वगैरे याची गरज नव्हती. 3 more minutes. हां, त्याची गरज नव्हती. हा विषय जो आहे ना, आता सुरुवात झालेली आहे. भविष्यामध्ये कधीही तुम्हाला मेंटल कॉम्प्लिकेशन, जीवनामध्ये काही कॉम्प्लिकेशन असले तर नक्की माझ्याकडे या. माझ्याकडे तुमच्यासाठी सोल्युशन आहे. आय एम व्हेरी क्लिअर की माझ्याकडे काय आहे आणि काय नाही. मग तुमच्याकडे एक दृष्टी प्राप्त झाल्यानंतर काय होतं की तुम्ही लोकांचं भरकन असं स्कॅनिंग करता. मराठीमध्ये 2 एक्सप्रेशन आहे, बोलणं आणि म्हणणं. त्याच्यामध्ये जे कन्फ्युजन असतं ना, ते गॅप तयार होते. त्यांना बोलायचं एक असतं आणि म्हणायचं बॅक ऑफ द माइंड काहीतरी वेगळंच असतं, आणि त्याच्यामुळे जीवनामध्ये नेहमी असा संघर्ष तयार होतो. आजकाल स्प्लिट पर्सनॅलिटी हा सर्वात मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यामुळे स्किल डेव्हलपमेंटमध्ये काम करत असताना आम्ही काय इथून काम करतो. इथून काम केला तरीही पैसा जनरेट होतो. इथून काम केला तरीही पैसा जनरेट होतो. पण इथून काम केलं तर तो पैसा विकृतीकडे घेऊन जातो. इथून काम केला तर तो पैसा तुम्हाला संस्कृती म्हणजे कल्चर वगैरे, संस्कृतीचा अर्थ होतो परफेक्शन, तो तुम्हाला परफेक्शनकडे घेऊन जातो. अँड वेन युअर टाइम इज अप, वेन टाइम इज राईट, यू यूज युअर बॉडी, अँड वेन टाइम इज आउट, यू थ्रो युअर बॉडी. शरीर असं फेकून निघून जातं. हो, ती मास्टरी शक्य आहे. स्वतःवर काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे स्किल काय, योगः कर्मसु कौशलम. त्या कर्मामध्ये कौशल निर्माण झालं. फक्त मटेरियलिस्टिक स्किल नाही आहे. तुम्हाला मेंटल स्किल डेव्हलप झाली पाहिजे, इंटेलेक्च्युअल स्किल डेव्हलप झाली पाहिजे. पूर्ण जे होलिस्टिक स्किल आहे त्या होलिस्टिक स्किलवर घेऊनच आम्ही काम करत असतो. ओम शांती शांती शांती. हरिः ओम तत्सत. श्री राष्ट्रार्पणमस्तु. स्वामीजी खूप खूप धन्यवाद. खरं तर वेळ खूप कमी पडला. एक आमची आठवण म्हणून एक टोकन ऑफ ग्रॅटिट्यूड तुमच्या प्रेझेन्सबद्दल आदरणीय ललितजी गांधी यांना विनंती करतो की स्वामीजींना एक मोमेंटो देऊन त्यांचा सत्कार करावा. सचिन भाई या जरा स्वामींजींबरोबर. एक सेपरेट सेशन तुमच्याबरोबर करायचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. यानंतर पुढच्या प्रेझेंटेशनसाठी मी नाशिककर फोरमचे संजयजी कोठेकर, त्यांची एक फिल्म आहे की प्रेझेंटेशन आहे, त्यांनी ते थोडक्यात प्ले करावं आणि त्या संदर्भात माहिती द्यावी. हां सर, मोस्ट वेलकम. आदरणीय ललितजी आणि मंचावरील उपस्थितांना विनंती करतो की त्यांनी समोरच्या आसनांवरती बसावं जेणेकरून त्यांना ती फिल्म बघता येईल. ललित भाई, मी नाशिककर फोरम असा आहे की नाशिक
पार्ट आहे लेबर युनियन्स. आता मागच्या आठवड्याचीच एक सक्सेस स्टोरी सांगतो की एव्हरीबडी टॉक देर इज अ प्रॉब्लेम इन नाशिक. वी वर्क ऑन प्रॉब्लेम टू सोल्युशन. वी ऑलवेज डिस्कस प्रॉब्लेम. आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे. पण व्हाय नॉट वी क्रिएट अ फाउंडेशन फर्स्ट, देन वी डिमांड. आपण राजकारण्यांकडून काय अपेक्षा करतो, आम्हाला हे द्या, ईमेल द्या. तर वी आर अ बिझनेस लीडर्स. व्हाय नॉट वी क्रिएट अ फाउंडेशन? व्हाय नॉट वी गिव्ह अल्टरनेटिव्स? Like last time we went to NHI, this road problem was there. Even our MP was there. So everybody thought, no, we will not pay toll. Nasik, Mumbai, Pune is very bad. We went to NHI officer when Gadkari was supposed to come to Nasik. And we say, why not you construct the road using asphalt or bitumen? But we gave alternative. This new Vadpe to Samruddhi Mahamarga जो आहे त्याला 4 लेनपेक्षा 6 लेन, की आम्ही तसं लेटर NHIच्या चेअरमनला दिलं. आणि नंतर 2-3 दिवसांनी गडकरी साहेब आले, त्यांनी तो विषय दिला. सो दिस इज कॉल्ड अल्टरनेटिव्स. सो त्याचं 600 करोड सँक्शन झाले. आम्ही हेही सांगितलं की तिथं पाहिजे तर टोल पण लावा, आणि तो रोड मिळाला. तर असं आपल्याला अल्टरनेटिव्हवर काम करावं लागेल. तर put that map. मी जास्त
स्वतः एक इंडस्ट्रियल पीस आणि ग्रोथ नावाची कमिटी फॉर्म केली आणि त्याच्यात त्यांना स्वतःला घेतलं आम्ही. आणि आमची पहिली मीटिंग भुजबळांबरोबर झाली, पेपर वाचला असेल मागच्या आठवड्यात. आणि आता जी शांतता समिती होती कलेक्टरच्या अंडर, ते लेटर देऊन पुढच्या आठवड्यात त्याची पण मीटिंग आहे. तर आपल्याला एक संदेश देता येईल नाशिकच्या बाहेर की नाशिक इज अ पीसफुल इंडस्ट्रियल ग्रोथ. तर हे पण अचीव होऊ शकतं. तर वाय नॉट द लास्ट इंडस्ट्री विल कम टू नाशिक. हो, झालं. Unless we get IT or industry, how we are going to make the air conditioner sustainable? कोण बसणार त्याच्यात जाऊन? 3 दिवस चालेल, नंतर काय? प्रत्येकजण प्रयत्न करा ते आणायचं, पण बसमध्ये बसायला पण पाहिजे ना, का बाहेरचेच येणार आहे? तर याला काय केलं पाहिजे आपल्याला की 3 धाम यात्रा याच्यावर तुम्ही मदत करू शकता की एक टॅक्सी सर्व्हिस असेल शिर्डी, त्र्यंबक आणि पंचवटी. तिरुपती चालतात त्याच्यावर, बाकी देवस्थानं नुसते टुरिझमवर चालतात. आपल्याकडे तर सगळंच आहे, हे जे 12 रस्ते, इंडस्ट्री, IT, टुरिझम सगळंच आहे. जर तिथे टॅक्सी सर्व्हिस चालू झाली, एअरपोर्टमधून माणूस उतरला आणि एखाद्या हॉटेल चेन जर आपण कनेक्ट केली तर एका दिवसात 1 नाईट ही कॅन गो बॅक. म्हणजे दिल्लीतला माणूस आईवडिलांना तिकीट काढून बसून देईल ना. सो दिस विल ॲड अस 50% रेव्हेन्यू फॉर एअर ट्रॅफिक and our air traffic will become sustainable. तर या काही गोष्टी बाकीच्या आहे. आय विल सेंड यू अ डिटेल प्रेझेंटेशन वेअर वी वॉन्ट युअर हेल्प. आम्ही तर काम करतोच आहे, आम्ही डिमांड नाही केलं, वी आर वर्किंग ऑन. बट इफ यू कुड हेल्प अस वी विल रिड्यूस नाशिक टाईम टू मार्केट. थँक्यू व्हेरी मच. सर्व वक्त्यांना एक विनंती आहे, जे काही स्पेसिफिक इश्यू असतील ते. एक मिनिट संजय प्लीज. सागर, सुनीताताई फाल्गुने यांना विनंती आहे की सुनीताजी फाल्गुने एक मोमेंटो देऊन संजयजींचा सत्कार करायचा आहे. संध्याकाळी एक दुसरा कार्यक्रम कालिदासमध्ये असल्यामुळे वक्त्यांना एक विनंती आहे की आपले जे काय म्हणणं आहे ते थोडक्यात मांडावं. तुमचे काही स्पेसिफिक इश्यू असतील तर ते ललितजींकडे द्यावे, जेणेकरून महाराष्ट्र चेंबरच्या धर्तीवरती आम्हाला जेही काही मदत करता येईल ते आम्ही करू. पुढच्या प्रेझेंटेशनसाठी आमंत्रित करतो SKD चे डायरेक्टर्स. त्यांनी आपलं प्रेझेंटेशन थोडक्यात द्यावं. SKDच्या प्रेझेंटेशनसाठी आज आपल्यामध्ये उपस्थित आहे CA अंकुर सुरानाजी, जे मॅनेजिंग पार्टनर आहे SKD ग्रुपचे. ते कन्सल्टंट पण आहेत आणि त्यांच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांचं काम चालतं. शासनाच्या असलेल्या विविध योजनांच्या संदर्भात आणि फायनान्सच्या संदर्भात गेली 14 वर्ष ते काम करत आहेत. हिअर वी प्रेझेंट मिस्टर अंकुर सुराना, चार्टर्ड अकाउंटंट फ्रॉम SKD, डायरेक्टर. सुरानाजी. टू 100% तक बेनिफिट है आपके प्रोजेक्ट कॉस्ट के ऊपर.
और क्या क्या स्कीम है, कौन सी स्कीम है, क्या उस प्रोजेक्ट कॉस्ट में क्या आता है, उसको कैसे अवेल करना है, कौन से डिपार्टमेंट के पास अपने को जाना है, उन सब के बारे में थोड़ा ब्रीफ में मैं बताना चाहूँगा, टाइम थोड़ा कम है सर। केले ये जो स्कीम है वो 1964 से स्टार्ट हुई है। बेसिक पर्पस ऑफ द स्कीम कि ज़्यादा से ज़्यादा रोजगार पैदा करे, इसके लिए गवर्नमेंट ये सारी योजना दे रही है। और इसी के लिए 1964 में ये स्कीम चालू हुई है, उसकी गाइडलाइंस 1988 में आई है और 1989 में अपडेट हुई है। स्कीम का जो बजट है वो 3000 से 4000 करोड़ का बजट है। स्कीम का नाम है पैकेज स्कीम इंसेंटिव। उसके अलावा भी काफ़ी स्कीम्स हैं जो आपको दिखेगा। महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक पॉलिसी जो इलेक्ट्रॉनिक मैन्युफैक्चरिंग सेक्टर्स के लिए है, जिसमें 100% प्रोजेक्ट कॉस्ट के ऊपर बेनिफिट दिया जा रहा है। पैकेज स्कीम और इंसेंटिव 2019 पॉलिसी है जो 2000 भी अप टू 100% बेनिफिट है, लेकिन वो मैन्युफैक्चरिंग सेक्टर, फूड, एग्रो बेस्ड सेक्टर्स के लिए है। बायोटेक्नोलॉजी मैन्युफैक्चरिंग के लिए भी है। वुमेन एंटरप्रेनर, स्पेशली वुमेन एंटरप्रेनर के लिए गवर्नमेंट ने 2017 में बहुत अच्छा स्कीम निकाला है, जिसमें कैपिटल सब्सिडी प्लस रेवेन्यू लिंक सब्सिडी है, जो कि जीएसटी का रिफंड है, एज वेल एज कैपिटल सब्सिडी भी गवर्नमेंट दे रही है। उसके अलावा भी इलेक्ट्रिसिटी ड्यूटी का बेनिफिट है या पावर टैरिफ का बेनिफिट है और काफ़ी अलग अलग बेनिफिट्स है। अभी सब लोग अपन इलेक्ट्रिक व्हीकल के बारे में समझ रहे हैं। इलेक्ट्रिक व्हीकल पॉलिसीज़ है, बहुत सारी मैन्युफैक्चरिंग इंडस्ट्री भी आ रही है। तो इलेक्ट्रिक व्हीकल के लिए महाराष्ट्र गवर्नमेंट ने रेवेन्यू लिंक सब्सिडी निकाली है, जिसमें प्रोजेक्ट कॉस्ट के अप टू 100% बेनिफिट है, जो कि एप्लीकेबल ओनली इलेक्ट्रिक व्हीकल के लिए है। इलेक्ट्रिक व्हीकल के लिए जो सामान कंपोनेंट्स आप लगते हैं, जैसे बैटरीज है, उसके कुछ कंपोनेंट्स है, वो भी आप अगर मैन्युफैक्चर करते हो तो उसके ऊपर भी बेनिफिट्स है। उसके अलावा एक सेंट्रल गवर्नमेंट का स्कीम है जो कि इलेक्ट्रॉनिक से रिलेटेड ही है। आज सेमीकंडक्टर, कैपेसिटर्स, आपका पीसीबी, जो भी ऐसे इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट है, जो महाराष्ट्र गवर्नमेंट भी 100% दे रही है। इसके साथ साथ सेंट्रल गवर्नमेंट भी कैपिटल सब्सिडी दे रही है। 25% तक का कैपिटल सब्सिडी उसके ऊपर है, जो कि आपको सेंट्रल गवर्नमेंट दिल्ली में मेटी में अप्लाई करके लेना पड़ेगा, वैसा है। अभी जब अपन सब्सिडी का बात करते हैं, बेसिकली व्हेनेवर वी टॉक अबाउट सब्सिडी, तो व्हाट इज प्रोजेक्ट कॉस्ट? प्रोजेक्ट कॉस्ट का डेफिनेशन क्या है, सबको पता नहीं रहता है सब्सिडी किस पे मिलने वाला है। जब महाराष्ट्र गवर्नमेंट की सब्सिडी की अगर अपन बात करें तो प्रोजेक्ट कॉस्ट, फिक्स कैपिटल इन्वेस्टमेंट, जो स्टेट पॉलिसी की अपन बात करें, जिसमें क्या इंक्लूड होता है, किस किस के ऊपर बेनिफिट मिलता है। पहला है लैंड है, बिल्डिंग है, प्लांट है, मशीनरी है। मतलब आप बैलेंस शीट में जो भी चीज़ कैपिटलाइज करेंगे एक्सेप्ट फॉर फर्नीचर और फिक्सचर, जो प्रोडक्शन से रिलेटेड है, उन सब के ऊपर गवर्नमेंट बेनिफिट देती है। बेनिफिट जो है वो जोन वाइज डिवाइडेड है। ए जोन से लेके डी प्लस जोन भी है, विदर्भ मराठवाड़ा भी अलग जोन है, नॉन नक्सलाइट एरिया भी जोन है और नॉन इंडस्ट्रियल एरिया भी जोन है, जिसका रेट जो बेनिफिट है वो 20% से लेके आपका 100% तक बेनिफिट जाता है। बहुत से केसेस में 110% भी बेनिफिट है। मेजर बेनिफिट जो है वो SGST पेबल का रिफंड है। उसके अलावा आप जब लैंड लेने जाएंगे या फिर आप जब टर्म लोन के ऊपर स्टैम्प ड्यूटी भरते हैं, उसका भी गवर्नमेंट बेनिफिट देती है। आपको एग्जेम्पशन है, आपको भरना ही नहीं है वो, उसके लिए आपको डिपार्टमेंट में जाके और छूट लेनी पड़ती है। इंटरेस्ट सब्सिडी भी है, जो आप लोन लेते हैं उसके ऊपर अप टू 5% उसमें इंटरेस्ट सब्सिडी है। और इलेक्ट्रिसिटी ड्यूटी और पावर टैरिफ का भी एग्जेम्पशन है। सबसे इम्पॉर्टेंट है कि अभी सब्सिडी तो पता चल गया है कि भाई सब्सिडी है, लेकिन जाना किसके पास है, कौन से डिपार्टमेंट को परस्यू करना है, कौन से डिपार्टमेंट को एप्लीकेशन करना है, कब एप्लीकेशन करना है, व्हाट इज़ द राइट टाइम, क्या डॉक्यूमेंटेशन लगता है। तो सबसे पहले डिपार्टमेंट अपन समझ लेते हैं। अगर महाराष्ट्र गवर्नमेंट की सब्सिडी का अगर बेनिफिट लेना है तो इम्प्लीमेंटिंग एजेंसी जिसको बोलते हैं, जो गवर्नमेंट ने बनाई हुई है एक डिपार्टमेंट, जो सब्सिडी आपको सैंक्शन करती है, उसके बाद हर साल जो आपके अकाउंट में डिसबर्स करती है या रिफंड क्लेम करने के बाद। डिस्ट्रिक्ट इंडस्ट्री सेंटर जो स्मॉल मैन्युफैक्चरिंग यूनिट्स के लिए है,
उससे बड़े, स्मॉल का डेफिनेशन है 5 करोड़ तक का इन्वेस्टमेंट जिसका प्लांट मशीनरी में है, 5 से 10 करोड़ का प्लांट मशीनरी में जिसका इन्वेस्टमेंट है वो मीडियम इंडस्ट्रीज है, जो आप जॉइंट डायरेक्टरी में जा सकते हैं, जो 5 DICs को मिलके जो एक जॉइंट डायरेक्ट इंडस्ट्री बनता है। उसके बाद जो है लार्ज मेगा, अल्ट्रा मेगा जो प्रोजेक्ट्स है वो आप बॉम्बे में मंत्रालय के सामने जो न्यू एडमिनिस्ट्रेटिव बिल्डिंग है वहाँ पे जाके अप्लाई कर सकते हैं। सर्विस सेक्टर्स के लिए भी है, लेकिन अनफॉर्चुनेटली हम लोग उसमें एक्सपीरियंस नहीं है, बट IT के लिए है सब्सिडी। CMEGP स्कीम है मैम, जो सर्विस सेक्टर प्लस छोटे छोटे जो स्मॉल सेक्टर्स है उनके लिए CMEGP स्कीम है जिसका अप टू 50%, बट वो उसको लोन के साथ लिंक किया हुआ है। ओके नहीं, दैट इज़ द मेन बेनिफिट अभी अवेलेबल है, CMEGP अवेलेबल है मैम। थैंक यू सो मच इसको इंटरेक्टिव बनाने के लिए, थैंक यू सो मच मैम। तो CMEGP में आप अप्लाई करिए, जितने भी जो अपकमिंग एंटरप्रेनर है, महाराष्ट्र गवर्नमेंट ने बहुत अच्छा स्कीम निकाला है CMEGP, जिसमें आपको आपका मार्जिन 5% से 10% देना है, उसके अलावा लोन आपको इजीली मिल जाता है, और उसके बाद जो है 25% से 35% तक आपको कैपिटल सब्सिडी भी मिलती है। वो मैडम ने लिया हुआ भी है, मैडम जैसे बता रहे हैं। मैं डिटेल में नहीं जाऊंगा स्कीम्स की क्योंकि टाइम बहुत कम है अभी। अब जब इम्प्लीमेंटिंग एजेंसी अपन ने समझ लिया है तो एक प्रोसेस समझ लेते हैं, हाउ द प्रोसेस इज। सबसे पहले आपको एप्लीकेशन डालना पड़ेगा। एप्लीकेशन के बेसिक पेपर रहते हैं, जैसे कभी भी अपन कोई कॉलेज का फॉर्म भरते हैं, कुछ भी भरते हैं, तो उसी तरह से एक सब्सिडी के लिए भी KYC डॉक्यूमेंट्स लगते हैं, आपके बेसिक पेपर्स लगते हैं, प्रोजेक्ट रिपोर्ट लगता है कि आप क्या प्रोजेक्ट डालने वाले हैं। एप्लीकेशन प्रोडक्शन से पहले जाना चाहिए, वो सबसे इंपॉर्टेंट है। प्रोडक्शन चालू होने के बाद एप्लीकेशन जाएगा तो गवर्नमेंट तो पेनल्टी लगाती है, उसको कर्टलमेंट बोलते हैं। उसके बाद एक बार एप्लीकेशन करने के बाद वो स्क्रूटनी करके एलिजिबिलिटी सर्टिफिकेट लेना पड़ता है। उसके बाद हर साल आपको GST जो आप भर रहे हैं उसका क्लेम प्रोसेस डालना पड़ता है। एक बार क्लेम आने के बाद 3 से 4 महीने में आप गवर्नमेंट आपको पैसा दे देती है। अब बहुत से लोग सब्सिडी ले लेते हैं, लेकिन सब उसके बाद सबसे इम्पॉर्टेंट है फॉलोअप रिपोर्ट सबमिट करना। बहुत लोग नहीं कर पाते। जो आप बेनिफिट पीरियड तक तो आपको फॉर्म भरना ही है, उसके बाद भी फॉलोअप रिपोर्ट सबमिट करना पड़ता है। वो बहुत इंपॉर्टेंट है, वो कंप्लायंस का पार्ट है बेसिकली। सो ये बेसिक रोल है कंसल्टेंट का कि उनको कैसे समझाना है। हम लोग एंड टू एंड प्रोसेस करते हैं इसमें, ज़्यादा डिटेल में नहीं जाएंगे, बट डॉक्यूमेंटेशन से रह के ये कुछ एरियाज है जहाँ पे हम लोग स्पेशलाइज्ड है। ये हमारे कॉन्टैक्ट डिटेल्स है, तो आपको कुछ भी इंफॉर्मेशन चाहिए प्लीज़ नोट डाउन दीज डिटेल्स। एंड थैंक यू सो मच एवरीवन, थैंक यू सो मच महाराष्ट्र चैम्बर ऑफ कॉमर्स, थैंक यू सो मच। Thank you, Mr. Ankur, for giving information on various government schemes. So I just request Nahar ji to come on the stage to felicitate Sri Ankur ji. And we are taking it ahead with the next session. We have eminent 5 speakers who are here who have worked extensively on industry academia area. So first I request Nahar ji to felicitate Mr. Ankur. Vinny? Thank you. Okay, I just request to play that bit slide. Ankur ji, आपके पास So now we are moving ahead to the next session. As a Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agriculture, त्याचं एक काम म्हणजे इंडस्ट्री आणि उद्योग यांच्यातला, इंडस्ट्री आणि अकॅडमिक इन्स्टिट्यूट यांच्यातला दुवा साधणं हे एक महत्त्वाचं काम आहे. मग त्याच्यामध्ये उद्योगाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं असेल किंवा उद्योगामधले जे स्टार्टअप्स आहेत, नवीन कल्पना आहेत त्यांना मार्गदर्शन देणं असेल, किंवा शिक्षण संस्थांच्या कॅम्पसमध्ये असलेल्या नवीन आयडिया असतील, फॅकल्टीजला असणारे कन्सल्टन्सीज वर्क असतील आणि इंडस्ट्रीला ती टेक्नॉलॉजी किंवा त्याची उपलब्धता असेल, तर या दृष्टीनं आपण हा महाराष्ट्र चेंबरच्या वतीने बिझनेस सोल्युशन पॉलिक्लिनिक प्रोग्राम ऑर्गनाईज करतो. आणि याच्यामधून आपण इंडस्ट्रीच्या काही प्रॉब्लेम्स आपल्यापर्यंत आता पोहोचलेले आहेत,
उद्योग अकॅडमिकमध्ये सुद्धा प्रॉब्लेम्स आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. तर मी स्टेजवरती आता आपले जे स्पीकर आहेत ते स्पीकर्सना मी आमंत्रित करतो. तर सर्वात प्रथम आशिष दशरथी सर हु इज द सिनियर वाईस प्रेसिडेंट ऑफ उमेश दशरथी सर हु इज द सिनियर वाईस प्रेसिडेंट ऑफ महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चर. ओके, से 2 मिनिटात येतील. ओके. So I would like to invite Mutalik sir, who is the MD and founder of Positive Metering Solutions. He was even president of CII Maharashtra Chamber. Sir, welcome. Please have a round of applause for him. So he is going to be one of the panelists who will be answering certain queries, questions, towards solving problems. Sir, please take a seat. Then I would like to invite Dr. Vandana Sonavne ma'am, who is the director of Symbiosis Institute of Management on the dais. She is from the academic forum. I would like to invite Dr. Deepak Patil from Sandeep University, Engineering, Technology and Management. I would like to invite Mr. Madan from Early Seed Ventures, and he is from the funding seed fund and creating the financial support for all the startup idea or new idea. So we have the eminent panel over here, and they will be joined by Sri Umesh Dashrathi ji, who is the Senior Vice President of Maharashtra Chamber of Commerce. So till the time Dashrathi sir joins in, I will just brief you quickly about what is our program and how we are taking it ahead. So we all know that as a Chamber of Commerce, or can you just click on next? Yeah, thanks. So these are some of the challenges which we are facing as our country. There is a weak demand, maybe blooming unemployment, lack of fiscal stimulus, raising inflation. These are the challenges. And for this purpose, Maharashtra Chamber, what we are trying to do is connect industry, mentors or the professionals, institute and students together. And how this program gets operated is, Sarvat Pailanda, we first train or induct our mentors so that these mentors will be able to connect and they will be able to help us in guiding all the team correctly. So once mentors are getting connected, parallelly industry also getting connected, because it gives them an opportunity to share their problems. Next one. And once the industry share the problems, mentors are there who can access these problems. Next, we are sharing these team of qualified mentors and the real problems of the industry with the academic institute, so they can fetch out the matching problems. So the solution is, industry can see multiple solutions for their single problem. The mentors can have an access to the multiple problems which they can address. And another side, the institute and the students can get benefited as they get a chance to learn on the experiential learning model. So this is the program what we are conducting through this Business Solution Polyclinic program. And through this, we are going to connect more than 400 institutes across the Maharashtra, more than 5 lakhs SMEs, MSMEs, that's what we are planning to connect. Then around more than 50 to 60 incubation centers, more than 1,000 mentors. So this is how we are planning to take it ahead. So this whole program is connecting all the key stakeholders of the innovation ecosystem together through the platform of Maharashtra Chamber of Commerce. Next one. This is the execution model which I have just shared with you. We are connecting industry, enabling them to share the problems. We are connecting mentors so they can access the problems, institute and then the students. And for this particular purpose, on the skilling side, we have programs like Industry Connect program, Industry Readiness, enhancing employability skill. Whereas on the innovation side, we have programs like Idea Resonator, Idea Accelerator, and Startup Accelerator. Next one. And this is how the students are being trained to approach the industry, not for the begging of the certificate, but the students are getting trained to talk with the industry, understand their problem, capture, digitize it, so that it becomes easy for them to realize what I'm learning in the class and what are the real problems of the industry, so that this gap can be bridged between industry and academia. Next one. So these are the value proposition for the students. Next one.
And these are the value proposition for the industry. Next one. And this is how we prepare actually the personality radar chart of each and every student, so that before industry really thinks of choosing any student, they know exactly the attitude, they know the performance, and they know all the details of the students, ensuring that the gap between expectations between both the entities can be bridged correctly. Next one. Yeah, so these are the current statistics of the industries and the institutes which have been connected on the platform. And thank you very much. So this is small. And now we are going to have interactive discussion with these expert panel members. And in fact, we encourage the participants also to come forward and ask the questions wherever you feel it is relevant. But there are two key areas, and the panel members are here. Thank you, ma'am, for coming on board. Thank you, Mutalik, sir, to be present over here. Thank you, Dr. Deepak. Thank you, Mr. Minan. So one main challenge, what we have found from the industry is, they say that we are not getting a skilled and qualified manpower, whereas on another side, the academia says that we have got so many trained and skilled students, but we find that there is still gap between this, two expectations. So here we are going to have the first question to the Mutalik sir. Sir, I would like to know from you, you are been running your industry for a quite long time. You have been traveled, you have wonderful products under your positive metering. So when institute says that we have got so many students, and then say we want to send these 50 students and 80 students, and we expect you to handhold them, we expect you to really, entertain them on your premises, because we believe you will be getting a free manpower, okay? So why don't you come forward and utilize that one? So this I'm talking on behalf of an academic. So what will be your answer to this one, or what you think, whether you would like to entertain the students on the campus, or you would like to have some challenges and you would like to really discuss some of the key points from your side as an industry? Yeah. Hello. Yeah, this is a good question. Thank you so much. Thank you so much for inviting me over here, and I'm really happy to be here. Only thing is, I would have been really more happy if the program would have started on time. Maybe a little bit tolerance here and there, but we need to be disciplined. That is what I feel. If it is industry focused, if it is academia focused, we need to be disciplined. As far as this question is concerned, see, this talk about gap between academia and industry has been discussed. I mean, even when I was a kid, last 35 years, 50 years, I don't know, since how long. And I've been hearing this, and bol Radha, bol Sangam hoga ki nahi. पता नहीं आज तक हुआ है कि नहीं, लेकिन वो गाना तो रोज बजता है, हर साल बज रहा है. So I think we are trying to imagine a problem. It's not a problem at all. We are just trying to create a platform and trying to discuss this issue that there is some gap. What you are expecting exactly has to be done by the industries. The problem is industries are not taking adequate efforts in getting connected with the institutes and trying to, give their specifications and shape the students of their specifications. That's the problem. What will institutes do? I cannot imagine looking at the bandwidth of the industries. There are thousands of types and they require so many skills, so many aspects from a candidate. It is not the job of university to cater to the needs of industries alone. Institutes and universities have to, the products may also go into teaching or maybe research and development or maybe in administration, or the boys or girls will start on their own, maybe entrepreneurship and jobs. So do you think that universities will keep in mind the requirement of, for example, automobile industry? And what will they do?
they have whatever 60, 65, 100, 120 students. Do you think that they will? So what industries need to do is industry need to focus a few institutes based on their requirements. They need to shape their students. How? Internship is a very good option, projects, and maybe interactions with them, interactions with the faculty members. So industries will do this. Industries will have to do this. There is no option. There is a second part which is being discussed, which I'll touch and then I'll stop within a minute's time, that whether students, for so many students, whether there are so many industries who will accommodate internship. This is one of the subjects. But this is again a wrong discussion. There are, say for example, last year, there were about 7,200 students in third year of mechanical engineering, for example, in mechanical engineering, or 3,600 civil engineering students studying in third year of engineering, those who require this internship. 7,200 only. Okay, if you don't agree with me, maybe 10,000. In Nasik alone, there are 10,000 registered small, medium and large industries. Let's not discuss about this issue, that whether there will be adequate industries who will take these students. We need to redefine internship, what exactly is the purpose and all, but I don't think I will waste your time here. But this is not the problem. And to conclude my point, industries really need to invest time in institutes. How many industries, I mean, people sitting here have just gone to an institute to shake hands with the faculty members? People don't do that. Thanks. Thank you, sir. Now we have one more expert, over here, our Ashish Dasrathi, sir. He is from the industry side. So, sir, the question is again the same. The institute says that, we have so many trained and skilled manpower, and the industry should come forward. Even the Mutalik sir just now have shared his thoughts on that particular thing. Now, you are also running your manufacturing industry. You have 12 units, and you are into this production. You are doing this particular business. So, how you would like to, share your thoughts, your views on this particular thing? Up to you, sir. Well, thank you, and extremely sorry for joining a little late. लेकिन मनोज सर, आज आप शायद कुश्ती लगाने वाले हो यार यहाँ पर. You see, basically, sir, I have a little difference of opinion with whatever you have said. Industry is meant for making money. Let us try to understand that. Industry cannot train the people. Industry cannot be a training institute. Come what may, whether you agree with me, you don't agree with me, but at the end of the day, the motto of any industry is to earn money. And there is nothing wrong in that. It is not fair to expect from the industry that they will train the people. Industry definitely can help. And sir, you were saying that has anybody approached to faculties for getting something done? I personally approached. I am employing 3,500 people in 4 states in, say, 12 different manufacturing units. And we tried a lot to get many things done from the institutions. Sorry to say, unfortunately, the real problem is, in my opinion, of course, and I'll be happy to be wrong, but the real problem is faculties are not interested in making something for the industry. If at all faculties try to help, students cannot do anything, and no student is a bad student. He definitely has his own ideas, and he's at that age, everybody is highly creative. But unfortunately, he also needs guidance. He also needs to understand, or rather he needs a help to understand that what is his own liking. If we try to fit a square peg in a round hole, it will not fit. And that is what is precisely happening. We are trying to make engineers and engineers and engineers. And today we know what industry is saying about engineers and what for we are sitting here. But
what is really required is faculties has to come forward, and for faculties to come forward, the managements of institutions has to come forward. And they have to give good exposure to their faculties. Unfortunately, I would like to ask this question very openly. How many institutions really budget for training of their faculties? Is there a provision of budget provision in annual budget for training of the faculties? I know there are certain institutes which definitely provide, but most of the institutes do not provide any budget on faculty training. My simple question is, there are at least 2 times there are holidays in the whole year for faculties. And I'm sorry, I was a faculty at one point of time. There are 2 times holidays which are almost 1.5 month every time. What is the institution expects from that faculty? In my opinion, the real problem is every institution has become a factory of producing engineers or say graduates. They are getting something in and then something is coming out. And whatever is coming out, there is something good because it is basically good. There is something average because it is basically average, and there is something bad because it is basically bad. So it is probably here we need to focus. Unfortunately, the whole system revolves around this. The university is giving, what do you call, approval, or there are some NAC or something NBA like NAC that. approval, yeah. NAC approval is given based on how many students are passed. The institute gives ranking to the principal based on how many students are passed. The principal gives ranking to their HODs on how many students are passed. And HOD gives ranking to his faculties based on how many students are passed. So naturally, the only focus is passing of the students. There is no focus on gaining of a knowledge. Sir, you also said that industry needs variety of things. Yes, industry needs variety of things. But that doesn't mean that we need trained people absolutely fitting into that job. No. What we need are good soft skills. What we need are a right attitude of a person. We know for sure that a person coming inside is a raw person. We know that we will have to give him proper training for whatever he is doing. But if by any chance, if at all a student who is art lover is trying to learn engineering, naturally the things are not going to work out, whatever you may do. So there are certain things which are which needed to be basically set right by the institutions, basically set right by the whole education system. Now, why Western education systems are working very nicely, that's what we say. But what we see is they are having good collaborations with industries. That is because of faculties. Their faculties are taking projects on cost basis, and industry is ready to pay that cost. It is the same case in India. We are ready to pay the cost. Industry is ready to pay the cost to get their problems solved by the faculties. But unfortunately, faculties will have to come forward. What we expect is those problems are to be solved by the students. And students are not capable enough to solve those problems. It is but natural. They don't have experience. They are raw. They are creative people. But that doesn't mean that they can sort out or solve complex issues. So, in my opinion, there is these things are needed to be resolved. There is one good scheme that had come up, and that is about graduation after say some 10+2. Yes. He is being given as a I don't remember the name of the scheme, but it's a good scheme. That for 3 years he will be working with a company, and then based on ranking of the company, it will be decided, or rather company will also have a participation in awarding him whether he is a right graduate or not. Yes. So I think that can work. That is one thing. And second important thing is the whole education system, as I said, is revolving around passing of the students. I think there we need to work. Nobody should be forced that students should be passed, even the student himself. As everything is revolving around this thing, the synergy is happening in
passing the students. And there we are listening something like mass copying. There we are listening something like some incorrect practices, so on and so forth. So my opinion. Thank you, sir. I got your viewpoint also. Now, ma'am, I have one specific question for you. Now, we have listened to one of the speaker, we have listened to the another speaker, and then we have also faced this one when we were approaching, to the industry, because as a chamber, we are trying to make sure that this bridge will get, this gap will get bridged correctly. And when we approach them, we say that, hey, why don't you transfer your projects and the problem, to the faculty, and they will be willing. So they're saying that, please tell me, who are those faculties who have really worked on developing some technology, have done some consultation, and can I have a kind of a small record for it so that I can really trust, I can, go talk to them and I can take it ahead. Okay, so the way he has said that faculty's engagement and, its engagement with the industry is required. So you being an expert in academics, experts in education, can you share in this process what possibly are the challenges and what possibly you believe, initiatives can be taken? So up to you, ma'am, for next 3-4 minutes. Thank you, Manish, and thank you, MCCIA, for inviting me. So Sudhir was talking about the Sangam, and now you know why the Sangam does not happen. Yeah, we have two contradictory views from the industry itself. But as academia, I think this contradiction is very important. Yeah, knowledge will not progress if there are no contradictions in that sense. But a lot is happening, आणि मला असं वाटतं की मे बी मासियाचं जर एज्युकेशन किंवा इंडस्ट्री इन्स्टिट्यूट फोरम असेल तर एक खूप चांगला असा नॉलेज शेअरिंग इव्हेंट, छोटासा सेमिनार प्रॉबेबली, टू टॉक अबाउट द नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2022. या ते म्हणतात ना की हवा से एक बार पूछ लो, खुद को आजमा के देख ले, या दिए तो बहुत बुझते हैं, एक जला के दिखा दे. Right? So NEP is like that dream come true for all of us, not just for academia, but also for the industry. Yeah. Yes. All the problems that we were facing till date have been addressed there. As usual, कुठली पॉलिसी आली तर त्याच्या मागे पुढे आधी इकडे तिकडे पाचही डायरेक्शन्समध्ये क्वेश्चन मार्क असतात. एव्हरीथिंग लीड्स टू प्रॉपर इम्प्लिमेंटेशन. त्याच्यावर खूप मोठा क्वेश्चन मार्क असतो. पण मला वाटतं जर इंडस्ट्री अँड इन्स्टिट्यूट अशा फोरम्सवर येऊन इम्प्लिमेंटेशन प्लॅन केलं तर खूप चांगलं होईल. In that sense, like for example, art science is not bifurcated now. Yeah. Yes. It's not bifurcated. There is a seamless education streams that are prepared under the NEP. Right. Curricular, extracurricular. अभ्यास पुस्तकातून करायचा, क्लासरूममध्ये करायचा का बाहेरून करायचा, हे डिफरन्शिएट नाही केलेलं आहे. बरोबर. एव्हरीथिंग इज कॉम्पिटन्सी बेस्ड. NEP is competency based. आणि skills development is not going to happen only in graduation or post-graduation. So, educationists of engineering should not worry की मला सगळं काही काम करायचं आहे, किंवा MBAs like us should not worry. स्कूल लेवलला डिसाईड झालेलं आहे what skills can be of use to that. And all this is, आतापर्यंत skills, in fact, day before myself and Sudhir were discussing, and he says skill, the whole aspect of skill is so complex. Can we define what skills? And that is done. That is done in the NEP policy. So, sir, माझे एक 2-3 मी experiences share करते, कारण की coming from symbiosis, of course, there is a bias की symbiosis ला काय कमी आहे आणि त्यांचे स्टुडंट्स चांगलेच असतात वगैरे. मी तुम्हाला आठवण देऊ इच्छिते की सिम्बॉयसिस हे एका प्रोफेसरने सुरू केलेली संस्था आहे. त्यामुळे त्याचं अल्टिमेट पर्पज जे आहे ते सगळ्यांच्या लक्षात राहतं, कितीही मोठे झाले आणि कसेही झाले तरी. आपली नाशिकची जी इन्स्टिट्यूट आहे दॅट इज इन ऑपरेशन्स मॅनेजमेंट, आणि नेसेसरीली प्रॉबेबली इंडियातली पहिली इन्स्टिट्यूट जी फक्त एका MBAच्या स्पेशलायझेशनसाठी इस्टॅब्लिश झालेली आहे. वाय डिड इट गॉट इस्टॅब्लिश? एक्सक्लुसिव्हली फॉर द इंडस्ट्री. सो त्या लेवलला जर स्केल डिफाईन केले की माझे MBAचे स्टुडंट्स हू आर इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट्स, ओनली इंजिनिअरिंग फॉर दॅट मॅटर, आणि त्यांना हे प्रोफाईल्समध्ये जॉब करायचे आहेत, तर मग एज्युकेशन इज मच मोर सिम्पलर
डिफाईन्ड आणि द इंडस्ट्री ऑल्सो डज नॉट गेट कन्फ्युज की माझ्या इन्स्टिट्यूटकडून कुठल्या टाईपचे मुलं त्यांना मिळतील. Okay, so you are Niche. expecting ki if at all we can get those requirements, those challenges, and if we are able to channelize it, categorize it, then accordingly with the reference of NEP 2020, now it is not a problem for you to really accommodate those kind of a program which are addressing the needs of the industry. So am I right with this Absolutely, particular thing? absolutely. And in this case, my next question is, suppose you have say 10, 20, 50 faculties, I really don't have idea, but whatever is the number. So every year, if there is a need that these faculties must be, pushed by the, institute to really go and do, without which I am not going to make a payment for you. It is a very bold Yeah, question. yeah, So as a management or as an, a head of that one, are you willing to, or will you be willing to push such kind of an initiatives? Sir, it is a must. Okay, Yeah, thanks. It's not a matter of choice for the educationist. Directors, principals should not decide whether it should faculty should go or not. It is a must. कारण त्याच्याशिवाय तुमचं टीचिंगमध्ये एनरिचमेंट येणारच नाही. आज पुस्तकातून तुम्ही शिकवायला लागले तर तुमची गरज नाही आहे. कारण पुस्तकं ऑनलाईन भरपूर आहे, ऑनलाईन कोर्सेस आहेत. फॅकल्टीची तिथे गरज नाही. फॅकल्टीची गरज कुठे पडते जेव्हा तुम्ही तो एखादा टॉपिक मेंटली आणि ॲज अ नॉलेज डोमेन एक्सपॅन्ड करतात, एनरिच करतात, तुमचं अंडरस्टँडिंग हे करतात. सो त्याच्यासाठी अनलेस आय गो टू द इंडस्ट्री इट्स नॉट गोइंग टू हॅपन. आणि अजून एक सांगते की जेव्हा असेसमेंट होतं फॅकल्टीजचं तर टीचिंग ऑफकोर्स इज 40%, पण इन्स्टिट्यूशनल बिल्डिंग आणि सोशिएटल कनेक्टला पण मार्क असतात. 1 minute. या म्हणजे इट इज दॅट इम्पॉर्टंट. ऑफकोर्स मार्कांचं ऑब्जेक्टिव्ह करून नाही करूया, पण No, thanks. We got all the inputs from your side. Now we will go to Dr. Deepak Patil. You are being heading this Sandeep University, and now I understand you are also having two parts. One is the autonomous, and another one is which is affiliated with the Pune University. So now, considering these all aspects, where you feel all such changes or challenges can be implemented very quickly, whether it is autonomous you really think could be the best way, or it is kind of an affiliated, because there is one thing that also has been understood from many people, that autonomous means many times it has become just trying to conduct the similar process whatever was happening in the conventional into in a autonomous mode. But I understand it requires change. So for this industry meet, for this particular bridging gap, what could be your inputs? I would like to listen from in 2-3 minutes, sir, from your side. Thank you, Manish sir. Thank you, MCCIA, for inviting me. Nice to listen the opinions from both of the panelists, Mutalik sir and Dashrathi sir. Madam has already given her thoughts on that. Although I do agree with Mutalik sir, ki since last 22 years I had been to the education, and we are just speaking the same thing, ki there is a gap, there is how to bridge the gap. The answer is still, sir, and this question is not answerable at all. The pain of the faculties has been already forwarded by the sir. Thank you, sir, because he has pinpoint that how many faculties are being trained. This is the most important point. Sir, we do organize faculty development programs. Every institute is organizing faculty development programs regularly, semester-wise, year-wise. But just tell me, how much industrial experts are available to train the faculties? Most of the time, sir, we are struggling for that one. Okay, so one of the challenge you find is availability of the experts from this one. Okay, point well noted. Most of the time, Okay. sir, we have to reschedule our things. Ki no, this industrial expert is not available, so we are asking our colleague ki just Got to you. take carry over that particular session. Okay, sir, but this gap, I think there is hope, according to me, because of the implementation of national education policy. Since 1986, nothing has been changed. Got And you. recently, it has been launched. It is into primary stage. Nobody is sure what is going to happen. They have suggested various reforms for the higher education, and that's implementation part will be the next challenge, because of the sticking into, see, I'm working in an institution which is affiliated with a particular state university, having regulatory bodies, so we are stick into the particular framework. Sir has already told ki we are getting vacations of more than 30-35 days.
Unfortunately, sir, the time has gone. Now faculties are not getting vacation. This is our pain. But definitely, being an autonomous institute, I'm also part of Sandeep University, which is a private university, not an autonomous university. But sir, we have implemented outcome-based education, OBE, and that is successfully implemented, and we got very good results on that one. One more point, we do have industry-oriented programs, industry-sponsored programs. We have knowledge partners, and we are running our courses through that one, which has really a grand success. So according to me, if national education policy will be implemented as per the requirements of the industry, taking academics into the consideration, definitely it will bring some great results. As like we are always taking, that was Stanford University is very much famous, Petersburg University is very much famous, why not Indian universities? So I got your point very clearly, that if at all there is a right bridge, and if at all both the ends come together correctly with a common objective, then that can be taken ahead in a correct way, right? Again, there is a pain which I would like to express. I'll finish with that one. Most of the times, academy approach industry for projects, for internship, for trainings, but very few industries are coming with their problems. Last time, sir, we have implemented very good project in association with GIZ, and which really thanks to NEMA also, GIZ NEMA. So our students and faculties went to different industries, identified their problems, and we have solved their problems. Almost 35 projects our students did. They are from second year itself, sir. There is no foundation. And one compulsion we made to them that the project should not be our academics projects. So successfully we have implemented that particular part. Even the solutions provided by our students were appreciated by industry, where they have to spend lakhs, the cost is reduced to thousands. Great. So Thanks. this is success story which I would like to share. So one by one we have to really work hard on that particular part. Got you. So before we go for Mr. Manan, who is from the early seed ventures, I have one question for which I'll be needing answer in yes or no from all the four of you. Okay. So the question is, we need more job creators compared to job seekers. So Dashrathi sir, your answer is yes or no? We need more job creators compared to job seekers. So Dashrathi sir, your answer is? माझ्या दृष्टीने हा प्रश्नच गैरलागू आहे. जॉब सीक करायचा का जॉब क्रिएट करायचा हे त्या इंडिव्हिज्युअलचा चॉईस असणं आवश्यक आहे, कारण या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एकामध्ये रिस्क टेकिंग ॲबिलिटी लागते, दुसऱ्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेशन ॲबिलिटी लागते. आणि इट इज नॉट नेसेसरी की दोन्ही ॲबिलिटीज या प्रत्येकामध्ये असतील. सो इट हॅज टू बी अन इंडिव्हिज्युअल चॉईस. इन माय ओपिनियन इट इज अ मिथ कि there should be more job creators and less job seekers. Thanks. Madam, what will be your answer for this? सगळंच ब्लॅक अँड व्हाईटमध्ये नसतं. त्याच्यामुळे द ग्रोथ ऑफ IT सेक्टर, जस्ट थिंक अबाउट इट इन इंडिया. इंजिनिअरिंग कॉलेजेस होतेच, सो मेनी इंजिनियर्स वर कमिंग आउट. IT नीडेड इट, राईट? दिले ना 2 वर्ष म्हणा, 3 वर्ष म्हणा, जॉब्स दिले ना 3.5 लाखाचे, 4 लाखाचे, राईट? नाशिकमध्ये मोठ्या मोठ्या कंपनीज येतात यात. आय थिंक यू विल अग्री विथ मी. सो जॉब्स आहेत ना सर, मग का नाही द्यायचे जॉब्स, राईट? सो आय अग्री विथ दशरथी दॅट इट शुड बी लेफ्ट टू द चॉईस ऑफ द सीकर, in the sense the student. But I agree with you, because there is a lesser thirst on entrepreneurship in MBA schools particularly. तो एक कामाचा भाग उरला आहे. Thank you. So, sir, we need more job seekers or job creators? महात्मा फुलेंचं शेतकऱ्यांच्या आसूडमध्ये एक सुंदर वाक्य आहे. त्याच्यामध्ये त्यावेळची गरज म्हणून ते असं म्हणले होते की विद्येचा फैलाव झाला पाहिजे. फैलाव, तो फैलाव शब्द मला आवडतो. त्यामुळे मला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देताना मला असं वाटतं की जॉब सीकर आणि उद्योजक निर्माण करणं या चॉईसमध्ये उद्योजकतेचा फैलाव झाला पाहिजे. वी शुड मेक इट व्हायरल. 2030 सालापर्यंत आपल्याला हे माहिती आहे की सगळ्यात तरुण देश आहे आपला. 2030 सालापर्यंत जी काही पोरं 35 वर्षापर्यंतची होतील, 10 कोटी नवीन जॉब्स इथे निर्माण करण्याची आवश्यकता आहे. आज 6 रजिस्टर्ड नॉन ॲग्रिकल्चरल 6 कोटी 40 लाख एंटरप्राइजेस आहेत फक्त. त्यातले 99% मायक्रो, हू एम्प्लॉय लेस दॅन 10 पीपल.
आपल्याला ही संख्या जी मी 6,40,00,000 उद्योग इथे जे आहेत त्याच्यामध्ये सगळे लहान मोठे छोटे सगळे जे आहेत ते किमान 15 कोटीपर्यंत घेऊन जावे लागतील. आपल्याला 10 कोटी पोरांना जॉब्स द्यायचे आहेत. दुसरं त्यातलं महत्त्वाचं असं आहे की फक्त एक डेटा सायन्स जर फील्ड घेतलं 647% स्पीडने ते वाढतं आहे. ओके, 1,16,00,000 जॉब्स जगभरामध्ये निर्माण होतील. $110 बिलियन. आपल्या इथली पोरं अशी जगभरातले सगळे धपाधप उचलतील लोक जे डेटा सायन्सवाले आहेत किंवा इथले उद्योगसुद्धा काही डेटा सायन्सकडे निघतील. मला फक्त ते सांगायचं आहे, अनेक गोष्टी आपल्याला इथे निर्माण करण्यासाठी म्हणजे जॉब्स क्रिएट करण्यासाठी उद्योग निर्माण करावे लागतील. अशी भीषण परिस्थिती निर्माण होईल. आणखीन एक छोटंसं वाक्य असं की अरे आपण ते ब्लड प्रेशर गेजेस बनवत नाही आहे इथे. 20,000 कोटी रुपयाचा इम्पोर्ट आपण चायनामधनं करतो. ब्लड प्रेशर गेजेस सारख्या गोष्टी ज्या इथे बनवल्या पाहिजेत. आपण आपल्या पोरांना सांगितलं पाहिजे चॉईस नाही आहे तुझा, उद्योग कर. थँक्यू सर, थँक्यू. सर क्विकली विदिन अ अगदी मिनिट. सहमत आहे सरांशी. मी एक थोडं स्टॅटिस्टिक्स मांडतो. बिफोर 5 इयर्स आमच्याकडे जेव्हा आम्ही एक रिपोर्ट भरतो नॅक NBA सगळ्यांसाठी की हाऊ मेनी एंटरप्राइज आर देअर फ्रॉम अ बॅच ऑफ 60, हार्डली 1 or 2. Trend has changed, sir. Now we are getting more than 10% or 20% entrepreneurs rather than job seekers. Thank you. तर मला असं वाटतं की आपल्याला जॉब गिवर्स बनवावं लागतील. Okay, thank you. Now you have 4-5 minutes. I'm sorry, to this one. So you are from Early Seed Ventures and you are connecting with lot many HNIs and the people who are having funds and money with them. And typically whenever any businessman or startups, they come with an expectation that I have got this idea and just give me the money because if I'll get that money quickly, I'll go. Now, you being an early seed venture, are you accepting this immediately or there is something more you evaluate, something more you do? Because many of the institutes, many of the student industries, they are having good idea and they believe that only the money is required. So can you summarize this in 4 to 5 minutes on behalf of Early Seed Ventures, please? Yeah. Thank you, MCCIA, for inviting me over here. For startups raising equity, for startups raising funds, and investors wanting to invest in startups. Now, there are two separate things over here. One is the first thing, the first investor in the startup is the founder. He has to be the first investor. A founder, if he is not passionate and confident about his ideas, no one else would be. Okay. So for him, the initial funding has to come from family, friends, the seed funding from family, friends and everything. After getting some traction in the company, some revenue in numbers, some other parameters, investors will be likely to, be interested in those kind of startups. So it is quite evident that founders have to pump in initial money to kickstart business activities, and then gradually investors will come forward and. No, thanks a lot. And with this, I will just conclude this particular session after listening to all these speakers. On one side, we definitely need to have a provision facility to ensure that we are able to create a platform for industry to share their problem, need, wants, and challenges so that this particular become a digitized platform through which various industries can take the things ahead. This will also help various mentor consultants to come on board and also make sure that they are able to contribute in this solving of the process. The third thing is institute should be having an access to such kind of an problems so that they can utilize it for their own faculties, for their own students, ensuring that the policies like NEP 2020 also can be implemented. And at the same time, the mentor should be available who can make sure they are sharing more experiential knowledge in terms of enabling them how to solve the problem. And then another side, we need the good industries who are ready to come forward for the interested. But if we can
bridge this particular gap, create the transparency, and ensure that there is a correct information integrity, this will go ahead. And exactly this is what Business Solution Polyclinic program of Maharashtra Chamber is trying to do. And we are confident that under the leadership of Lalit Gandhi sir, Umesh Dashrathi sir, and with support from CII and all the academic institutions, we will be able to make some change happening on the field. So with this, I thank all these eminent speakers for coming over here and sharing their valuable time. So I just request Sagar, yeah, okay. So I just request our President sir, Lalit Gandhi sir, to please come on the dais to felicitate and appreciate the time spent by these expert mentors. Okay. With this, we just, yes. ओके, चला, धन्यवाद. अतिशय सुंदर आणि महत्त्वपूर्ण सेशन झालं. हॉलमध्ये जेवढे लोक उपस्थित आहेत त्यापेक्षा जास्त लोक बाहेर चहा प्यायला आहेत. त्यांनी मिस केलेलं एक चांगले सेशन ऐकण्याचं. पण मी सर्व वक्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी अतिशय चांगली माहिती आमच्या सर्वांना शेअर करण्याचा प्रयत्न केला. अतिशय चांगलं सेशन झालं. या पुढच्या काळात आपण हे सेशन अधिक चांगल्या पद्धतीनं फोकस्ड वेमध्ये घेण्याचा नक्की प्रयत्न करू. आजच्या दिवसभराच्या कार्यक्रमाचं एकत्रित आभार प्रदर्शन करायला मी या ठिकाणी खरं तर उभा आहे. उत्तर महाराष्ट्र शाखेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या शुभारंभानिमित्त आज आपण दिवसभरात 3 सेशन्समध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्यातला पहिला कार्यक्रम नॉर्थ महाराष्ट्र डेव्हलपमेंट समिट, त्यामध्ये विविध लोकांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. त्या संदर्भात चेंबर एक आपला अहवाल नक्की बनवेल. त्यानंतरचं आपलं गोल्डन ज्युबिली सेलिब्रेशनचा शुभारंभ राज्यपालांच्या हस्ते झाला. या विभागाच्या विकासामध्ये योगदान केलेल्यांचा आपण सन्मान त्या निमित्तानं केला. माजी अध्यक्षांचा सन्मान त्या निमित्तानं केला. या आयोजनामध्ये ज्यांनी सहयोग दिला त्यांचाही सन्मान आपण या ठिकाणी केला. जे पेट्रन मेंबर नव्याने झाले त्यांचंही स्वागत राज्यपालांच्या हस्ते आपण केलं. आणि आत्ताच्या या सत्रामध्ये आपण झिरवळ साहेबांचं मार्गदर्शन ऐकलं. VTPचे प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवण्याचा यशस्वी प्रयत्न केला. आणि या स्किलच्या नवीन चॅलेंजेसच्या विषयावर आपण 5 मान्यवरांचं मार्गदर्शन या निमित्ताने घेतलं. या सर्वच सत्रामध्ये सहभागी झालेल्या सर्व मान्यवरांचं, सर्व वक्त्यांचं, सर्व पाहुण्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. मला खरे धन्यवाद द्यायचे तर आमच्या उत्तर महाराष्ट्राच्या टीमला, सगळे आमचे गव्हर्निंग काउन्सिल मेंबर, सगळ्या वेगवेगळ्या कमिटीचे मेंबर, अहोरात्र सर्वांनी काम केलं, सर्वांनी प्रचंड मेहनत घेतली. अदरवाईज 10-15 दिवसाच्या शॉर्ट नोटीसमध्ये एवढ्या मोठ्या प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन अशक्य असतं. काल आपण गव्हर्निंग काउन्सिलचं आयोजन एक्सप्रेस इनमध्ये केलं. चेंबरच्या या नजीकच्या 4-5 वर्षाच्या 10 वर्षाच्या इतिहासातली हायेस्ट सिंगल मीटिंग उपस्थिती काल आपण पाहिली. राज्याच्या सगळ्या भागातून लोक ज्या पद्धतीनं आले आणि अगदी रात्री उशिरापर्यंत आपण ती मीटिंग एन्जॉय केली वेगवेगळ्या पद्धतीनं. आणि फार चांगली चर्चा त्या मीटिंगच्या माध्यमातून घडवून आणली. त्याचा नक्की फायदा आपला कार्यकाल पूर्ण करण्यासाठी होणार आहे. या सगळ्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या प्रकारचे चॅलेंजेस आपल्यासमोर होते. मग ते हॉलची उपलब्धता असेल, बाकीच्या राज्यपालांच्या प्रोटोकॉलचा अतिशय हॉरिबल सिच्युएशन असते सगळी ती. म्हणजे काल 450 पोलीस होते, आज 700-800 पोलिसांचा बंदोबस्त, त्यांचे सगळ्या अधिकाऱ्यांच्यावर बैठका, कलेक्टरांच्यावर बैठका आणि त्यांचे अनेक नियम. म्हणजे टिपॉय पण बदलता आले नाहीत आपल्याला. त्यांच्या वेळेला दुसरे टिपॉय बाहेर येऊन ठेवले पण ते चेक केलेले नसल्यामुळे आपल्याला घालता आले नाहीत. अशा छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्याला त्यांच्या वेगवेगळ्या नियमामुळे आपल्याला करता आल्या नाहीत. पण अशा गोष्टी आपल्याला पुढच्या कार्यक्रमावेळी शिकण्यासाठी उपयोगी ठरतात. पण यामुळे आपल्या मेहनतीचं महत्त्व कमी होत नाही.
सगळ्यांनी प्रयत्न केला, अनेक नवीन लोक जुडले, त्यांनी प्रयत्न केला. कदाचित अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आपण आयोजन माहिती नसतं, त्यामुळे काही त्रुटी राहतात, पण ते आपल्याला पुढच्या वेळी दुरुस्त करण्यासाठी या त्रुटींचं आपण इंट्रोस्पेक्शनसुद्धा करणं अपेक्षित आहे. स्टेजवरच्या मॅनेजमेंटमध्ये कुठे कुठे आपल्याला वाटलं की तिथं 2 लोकांची आवश्यकता, तिथं 8 लोकं आली, त्यामुळे तीही गर्दी वाढली. तर अशा पद्धतीने आपण काय केलं पाहिजे, किंवा डिझास्टर मॅनेजमेंट असं म्हणतो, किंवा इमर्जन्सीमध्ये एखादी गोष्ट घडली तर त्यावेळी काय निर्णय घ्यायचा, त्यात आपण कुठं कमी पडलो का, हे सुद्धा आपण ह्या सगळ्या गोष्टींचं आकलन एवढ्यासाठीच करणं अपेक्षित आहे की पुन्हा आपल्याकडून एवढं मोठं आयोजन करताना काय काळजी घेतली पाहिजे, काय सुधारणा केल्या पाहिजे, याचा आपल्याला निर्णय घेता येतो. सगळ्यांचंच म्हणजे उत्तर महाराष्ट्रातल्या 5ही जिल्ह्यातल्या सर्व GC मेंबर आणि सर्व कमिटी मेंबर्सना मी मनापासून धन्यवाद देतो. आमच्या उत्तर महाराष्ट्र विभागाच्या चेअरमन सुनीता फाल्गुने असतील, को चेअरमन संजय सोनवणे असतील, गोल्डन ज्युबिली सेलिब्रेशनचे कमिटी चेअरमन विजय बेदमुथा असतील, सगळीच टीम. आता मी ओळीनं आपण सगळे स्टेजवरच सगळेजण या, मलाही सगळ्यांची नावं घेता येतील. ललित नहार तुम्ही या, रवी जैन, हेमंत काकरिया, सचिन शहा, धनंजय बेळे, भावेश मानक कालच दिसले पहिल्यांदा, रतन पडवळ, आशिष नहार, रवींद्र झोपे, दत्ता भालेराव, राजाराम सांगे, हो सांगतो, सगळ्यांचीच नावं घेतो मी जशी येत आहेत. घेतलं ना तुमचं, राजेंद्र कोटावदे, भरत येवला, कैलास पाटील, प्रशांत जोशी, विकास पगारे, मनीष रावळ, नेहा खरे, या ना सगळेच. कांती चोपडा, तुम्ही असं याल तसं नाव पुकारतोय मी. निकेश आता तुम्ही अकोल्यातले असला तरी या. भंडारी तुमचे कॅप्टन आहेत ते येतील. संगीता पाटील, करुणाकर तुम्ही या ना, मॅनेजिंग कमिटी पाहिजे ना आपले. आपल्या उत्तर महाराष्ट्र विभागाचे उपाध्यक्ष सुधाकर देशमुख, अजून कोण राहिलं कमिटीमधलं, बाहेर राहिलं नाही ना कोणी? प्रवीणा एक तो बर ये ना, काय आपण निकेश आओ, अभी 2 ही बच्चे, क्या फर्क पड़ता है. आपण सर्वांनीच जे अतिशय मोलाचं योगदान दिलं त्याचं कुठल्याही शब्दामध्ये आभार मानणं हे तुमच्या कामाचा एक प्रकारचा अपमान होईल. मी इथं बोलतोय तुमच्यासाठी, हॅलो, नंतर म्हणणार आभारच मानलं नाही माझं. आता मेरी खुर्ची आहे ना, कहाँ जाएंगे. कुणाचं घेऊ, 4 वेळा घेतलं. सुधारक देशमुख, आमचे वरिष्ठ उपाध्यक्ष उमेशजी दाशरथी यांनी या निमित्तानं ग्रुप फोटोमध्ये यावं. करुणाकर शेट्टीजी आहेत. सगळ्यांनाच खूप खूप धन्यवाद. आणि अतिशय चांगली मेहनत आपण सर्वांनी घेतली आणि असंच काम आपल्याला टीमवर्क म्हणून या पुढच्या वर्षभराच्या आणि एकूणच चेंबरच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये करायचं आहे. ज्यांनी यावेळी कमी केलं त्यांनी पुढच्या वेळी जास्त करा, त्यांनी यावेळी भरपूर केलं त्यांनी पुढच्या वेळी अधिक जास्त करा. धन्यवाद.